ओके चेतन. नमस्कार. माझं नाव चेतन रेगे. इतिहास मंचावरती तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. इतिहास मंचावरती आपण विविध ऐतिहासिक विषय घेऊन त्याच्यावरती व्याख्यान आयोजित करतो आणि व्याख्यानानंतर आपण त्याच्यावरती प्रश्नोत्तराच्या दरम्यान चर्चा करतो आणि अधिक माहिती जाणून घेतो. तर दर शुक्रवारी आपण 8 वाजता संध्याकाळी असे शिकागोच्या स्थानिक वेळेनुसार आपण भेटतो. आज आम्हाला हे जे आयोजन करता येतंय तर त्याच्यामुळे त्या आयोजकांमध्ये मी स्वतः, त्याच्यानंतर उल्का नगरकर, प्रसाद अथणीकर, माधव गोगावले आणि शलाका रेगे आणि अनुराधा केळकर यांचं सहाय्य लाभलेलं आहे. आणि त्याचबरोबर आज आपल्याला YouTube लाईव्ह करण्यासाठी विशाल नवलकर यांची मदत झालेली आहे. आणि वक्ते जे आम्हाला आज लाभलेले आहेत तर ते शिरीष गडकरी काका यांच्यामुळे आज लाभले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आजचा जो विषय आज आम्हाला मिळालेला आहे तर तो विषय फार जवळचा आहे. मराठी माणसाला खरं तर त्याची फारशी ओळख सांगावी लागत नाही. माझी मुंबई असा सुंदर विषय आज आपल्याकडे घेऊन आलेले आहेत झंकार गडकरीजी. झंकारजी, तुमचं खूप खूप स्वागत इथे. आणि खरं तर मुंबईचा इतिहास किंवा मुंबईबद्दल माहिती सांगणं म्हणजे अनेक 100 भागांची मालिका आपल्याला करावी लागेल, इतका तो मोठा विषय आहे. मुंबईचा इतिहास खरं तर ढोबळ मानाने आपण किंवा त्याचा जो विकास आहे तो ब्रिटिशांच्या कालखंडात खूप झालेला आहे असं आपण मानतो. परंतु आजच मी एक लेख वाचला तर त्याच्यामध्ये मुंबईचा एक राजा होता, त्याचं नाव होतं हंबीरराव, म्हणजे त्याचा जो किताब होता हंबीरराव. तर त्यांचे काही शिलालेख मुंबईमध्ये सापडलेले आहेत. त्याच्याही पूर्वीचा इतिहास म्हणजे घारापुरीची लेणी, कारल्याची लेणी वगैरे अशी बरीच ऐतिहासिक स्थळं आहेत. तर असंही म्हटलं जातं की पोर्तुगीजांनी जेव्हा भारतावरती त्यांच्या वसाहती वाढवायला सुरुवात केली तर मुंबईचं जे बेट होतं ते त्यांनी त्यांच्या एका राजकीय दृष्टीनं केलेल्या विवाहाच्या दरम्यान आंदण म्हणून ब्रिटिशांना हुंड्यामध्ये दिलेलं होतं. तर अशा प्रकारे मुंबई बेट हे ब्रिटिशांच्या कडे आलं आणि त्याच्यानंतर त्याचा विकास हा नैसर्गिक बंदर असल्यामुळे व्यापार दृष्टीनं त्याचा इतिहास म्हणजे त्याचा विकास भरपूर झाला. आणि नंतरच्या कालखंडामध्ये मुंबईचा जो ह्या विकासामुळे मुंबईमध्ये अनेक नंतर इमारती उभ्या राहिल्या आणि अनेक गोष्टी निर्माण झाल्या आणि आज भारताच्या दृष्टीनं म्हणायचं झालं तर भारताची आर्थिक राजधानी आणि अनेक दृष्टीनं भारताचं एक महत्वाचं शहर असं मुंबईचं स्वरूप झालेलं आहे. तर ही सगळी माहिती तर आपण पाहूयात, परंतु आज वक्त्यांची ओळख करून घेणं आवश्यक आहे. याच्यामध्ये झंकारजींची मी ओळख करून देण्यासाठी माधव दादांना विनंती करतो की त्यांनी आजच्या आपल्या वक्त्यांची ओळख करून द्यावी. खूप धन्यवाद. नमस्कार मंडळी, मी माधव गोगावले. धन्यवाद चेतन. मी महाराष्ट्र मंडळ शिकागो 2022 कार्यकारिणीचा सदस्य, त्याचप्रमाणे इतिहास मंच आणि अध्यात्म पीठाचा सहसंचालक. आपणा सर्वांचे इतिहास मंचावर सहर्ष स्वागत करतो. आजचे आपले जे व्याख्याते आहेत झंकार गडकरी यांचे आपण आतापर्यंत 4-5 लेक्चर्स व्याख्यान ऐकलेले आहेत. ते एक व्यवसायाने कन्सल्टंट प्रशिक्षक आहेत. विशेषतः औद्योगिक क्षेत्रात जे कारखानदार, कंपन्यांचे मालक, त्यांचे सहकारी आणि तसेच त्यांचे सर्व कर्मचारी यांच्यासाठी प्रशिक्षण देतात. विशेषतः कामगारांचं किंवा नोकरांचं मनोबल कसं वाढेल, त्यासाठी काय करावं लागेल, त्याचा ते अभ्यास करतात. त्याचा आलेख तयार करून त्याप्रमाणे ते वेगवेगळ्या प्रकारचा प्रोग्राम तयार करतात आणि खरोखर त्या कंपनीचं उत्पादन क्षमता ते वाढवतात. आणि एक
युवक विकास नेतृत्व किंवा लेबर विकास नेतृत्व कसे वाढेल याच्यासाठी ते अतिशय प्रसिद्ध आहेत. त्याचप्रमाणे ते केवळ एक कन्सल्टंट आहेत असं नाही, तर ते फार मोठे इतिहास प्रेमी आहेत. आतापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल की जे आतापर्यंत 4-5 त्यांनी व्याख्यानं दिली त्याच्यामध्ये ते असं निश्चित वाटतं आपल्याला की ते एक इतिहासाची ओढ तिडीक असल्यामुळे ते त्या शहरामध्ये जाऊन त्याचा सखोल अभ्यास करतात, अनेक वेळा भेटी देतात आणि विशेषतः त्यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे त्या शहराबद्दल जी काही अपरिचित माहिती आहे ती गोळा करून त्याच्यावर सुंदर लेख लिहितात. त्यांची अनेक पुस्तकही प्रसिद्ध झाले आहेत. त्याचप्रमाणे आपण पाहिलं मेरी दिल्ली, माझी दिल्ली, लखनौ, अयोध्या, तसेच राजपुताना, तसंच महाराष्ट्राचं 27 वर्षाचं स्वातंत्र्य युद्ध आपण पाहिलं. असे सुंदर अनेक विषयावर त्यांनी आपल्याला अगदी मंत्रमुग्ध करून सोडलं होतं. तर ते केवळ एक इतिहासप्रेमी नाहीत, इतिहासप्रेमी आहेत, त्याचप्रमाणे कन्सल्टंट आहेत आणि तसेच ते एक समाजसेवकही आहेत. ते इंटरनॅशनल रोटरी क्लब, त्याच्यातर्फे लायन्स क्लब, त्यांच्यात ते एक सक्रिय कार्य करत असतात आणि त्याच्यामधनं मग गरजवंतांना काय रोटी कपडा मकान याप्रमाणे जे काही लागत असेल ते त्यावर करतात. आणि विशेषतः त्यांनी कॉलेजसाठी अनेक ठिकाणी मदत केलेली आहे, नवीन कॉलेजेस सुरू केलेले आहेत, एक नोबल कार्य तेही करतात. तसंच त्यांनी आपलं जे शिक्षण ते एक विशेषतः म्हणजे भारताचे लेबर कायदे याच्यावर त्यांनी MSc आणि त्यांचं PhD केलेली आहे. त्यामुळे ते काय त्यातही ते असे ते प्रसिद्ध आहेत. तर मी आता जास्त वेळ न घेता मी श्रीयुत झंकार गडकरी यांना विनंती करतो की तुम्ही आपली जी दिल्ली म्हणजे माझी मुंबई, ओके, मुंबई चैतन्य आपल्याला सांगितलंय ती केवळ एक भारताची आर्थिक राजधानीच नाहीये, महाराष्ट्राची राजधानी आहे की ज्यासाठी महाराष्ट्रामध्ये मुंबई राहावी 105 जणांनी हुतात्मा झाले. त्यामुळे भारत सरकारलाही ते करावंच लागलं की नाही मुंबई ही महाराष्ट्रातच राहिली पाहिजे. आणि मोरारजींना मुंबईमधनं हुसकून दिलं गेलं. सॉरी मी तो शब्द वापरतोय पण ऍक्च्युली तीच फॅक्ट झाली. तर त्याचप्रमाणे घारापूरचे एलिफंटा केव आणि बरंच काही मुंबईमध्ये त्याचा कसा कसा विकास झाला. जे बेट एक साधं वखार म्हणून इंग्रजांनी सुरू केलं, मग सगळे राजपुतानामधले सगळे व्यापारी तिथं आले. मागच्या लेक्चरमध्ये त्यांनी सांगितलं आपल्याला किंवा भारतातले सगळे व्यापारी तिथं आले आणि एक वखार आणि एक बेट म्हणून त्याचा कसा विकास केला हे आपल्याला माहिती आहे. तर त्याच्यावर ते आणखीन अपरिचित माहिती ते आपल्याला सांगतील. झंकारजी, गो अहेड प्लीज. नमस्कार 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 माधव, नमस्कार चेतन आणि बाकी सर्व शिकागोची मंडळी, नमस्कार. आजचा मला वाटतं 5वा का 6वी वेळ आहे तुमच्याशी पुन्हा एकदा भेटायची. आणि आज तुमच्यासमोर मी एक लहानशी कल्पना मुंबई बद्दलची देतो. जसं आता माधवरावांनी सांगितलं की मुंबई बद्दलची कल्पना माझ्या दृष्टीने सगळ्यांना आहेच आणि असतेच, कारण बरीचशी मंडळी मुंबईची असतील किंवा कदाचित मुंबईशी निगडीत असतील. परंतु आज आपण काही अशा गोष्टींबद्दल चर्चा करूया किंवा बोलूया की ज्याबद्दलची सहसा लोकांना माहिती नसते, सहसा माहिती नसते. आणि दॅट इज द बेसिक आयडिया बिहाइंड माय visits and my research. Less known facts about the city or the cities and how those things have impacted our lives today. म्हणजे आपला आज आपण जे काय आहोत त्याच्याकरता जर आपण खऱ्या अर्थाने खोलात गेलो तर आपल्याला बरीचशी कारणं मिळतील की त्यामुळे असं झालं म्हणून. आणि त्याला आपण एक बटरफ्लाय इफेक्ट वगैरे अशा पद्धतीने आपण त्याला ऍड्रेस द्या. तर आज मुंबई बद्दलची माहिती. इतिहास म्हटलं की देर हॅज टू बी सम रेफरन्स पॉइंट. आणि रेफरन्स पॉइंटचा अर्थ असा की तुम्ही कुठलाही एक रेफरन्स पॉइंट घ्या आणि त्याच्या आधी काहीतरी एक इतिहास झालेला असतो आणि मग तो कधीच मग तो
तो प्रश्न कधी सुटत नाही. मग यू कॅन गो डीपर अँड डीपर अँड डीपर अँड देर इज नो एंड टू दॅट. आणि मग जर आपल्याला कुठल्याही शहराची जर तुम्हाला जर माहिती द्यायची असेल किंवा कुठल्याही इतिहासाबद्दल तुम्हाला बोलायचं असेल तर देर हॅज टू बी सम रेफरन्स पॉइंट बेस्ड ऑन विच यू शुड start your research or you may start your understanding of that subject. तर मुंबईबद्दलची माहिती म्हणजे कालच मला चेतनने एक सुंदरसा हंबीररावांबद्दलचा एक लेख पाठवला आणि तो पूर्वीचा लेख आहे. म्हणजे मुंबईबद्दलचीच माहिती आहे, त्याच्यात काय वाद नाही आहे. परंतु तर असंच म्हटलं की तसं म्हटलं तर आपण मुंबईबद्दल बोलायला गेलो तर भरपूर बोलता येईल, कारण यू कॅन गो डीप डाऊन इन टू अंडरस्टँडिंग दॅट पार्ट ऑफ इट. परंतु माझ्या दृष्टीने मी एक रेफरन्स पॉईंट घेतलेला आहे आणि तो रेफरन्स पॉईंट म्हणजे आय स्टार्ट माय जर्नी फ्रॉम 1498. 1498 ला नक्की काय झालं, 1498 साली काय झालं. तर चेतन आणि विशाल, आय वुड लाईक टू शेअर माय स्क्रीन अँड आय वुड लाईक टू हॅव युअर consent if you are able to see it properly. या स्क्रीन दिसतंय. स्क्रीन दिसतंय पण अजून तो प्रेझेंटेशन मोडून नाहीये. आला का? Can you see it now? हा आपला या वी कॅन F5 या प्रेझेंटेशन मोड. या वी आर गुड. Are you comfortable now? Okay, great. या तर माझी मुंबई आणि त्याच्या समोर एक असं लहानसं प्रश्नचिन्ह असं आहे आणि ते म्हणजे की इज इट ओनली अ बिझनेस कॅपिटल. कारण आता आपण सर्वांनी सांगितल्याप्रमाणे भारताची आर्थिक राजधानी म्हणजे मुंबई आणि ह्याच्यात काय वाद नाहीये. ऍज अ रेफरन्स अँड ऍज अ पार्ट ऑफ स्टॅटिस्टिक्स, मुंबई कॉन्ट्रीब्युट्स क्लोज टू 30 to 33% ऑफ रेव्हेन्यू ऑफ द नेशन टू द एक्सचेंज. म्हणजे एकच शहर जवळजवळ 1/3 of the revenue of this country is generated and contributed. For your information, the slums of Mumbai contribute more than $10 million every month to the state of Maharashtra. And I can talk to you about that in a different manner. कारण मुंबईचे जे स्लम्स आहेत त्याबद्दलचं भरपूर बोललं होतं आणि धारावी, ज्यांना मुंबईची माहिती आहे, धारावी जो हा भाग आहे, इट्स सपोज टू बी वन ऑफ द लार्जेस्ट स्लम्स इन एशिया. परंतु प्रश्न तो नाहीये. प्रश्न हा आहे की हाऊ डज इट कॉन्ट्रीब्यूट. कारण जर मुंबईची जर प्रोडक्टिव्हिटी जर वाढते आहे आणि नेहमीच वाढत आलेली आहे आतापर्यंत, तर त्याचं कारण ते म्हणजे स्लम्स ऑफ मुंबई. लोकांना पटणार नाही ते, परंतु आय वॉज अ गुड फ्रेंड ऑफ वन जेंटलमन कॉल्ड डॉक्टर जोकिम अर्पुतम. ते वयस्कर माणूस होता तो, अर्थात ही इज नो मोर. 2 वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. आणि ही वॉज लीडिंग द कॅम्पेन फॉर द स्लम ड्वेलर्स and he wanted a friendly neighborhood and that neighborhood was friendly slums. आणि त्यांनी मला हे पटवून दिलं की जर तुला जर घरातला बरोबर 9 वाजता निघायचं असेल, म्हणजे माझ्यासारख्या माणसाला, आणि तर माझ्या घरी जो काही कामाला येणारी मंडळी असतात किंवा राहणारी मंडळी असतात किंवा बाहेर गेल्यानंतर मला पदोपदी सर्व्हिसेस मिळतात, सपोर्ट सिस्टीम असते, दे आर प्रोव्हाइडिंग टू द स्लम्स ऑफ मुंबई अँड दॅट्स अ फॅक्ट. पण स्लम्स मध्ये बरीचशी चांगली माणसं देखील जातात आणि खऱ्या अर्थाने गरीब माणसं देखील जातात. पण एनिवे तो विषय नाही. आता आजचा विषय असा आहे की इज इट ओनली अ बिझनेस कॅपिटल आणि मुंबईबद्दलची एक थोडक्यात माहिती. So as I said, and I would like to continue with that, is that my reference point for today's talk is 1498. 1498 ला झालं काय? एक 1498 साली झालं काय? You see this route? This route goes around the Cape of Good Hope, goes to Mombasa, and finally lands itself in Calicut and onto Goa. काय झालं होतं 1498? 1498 ला एक ऐतिहासिक घटना भारतामध्ये घडली होती आणि ते म्हणजे वास्को दी गामाचं आगमन. वास्को दी गामा started his journey and he landed and he set his foot on the Indian soil in 1498. And that is the beginning of the whole story as far as Mumbai is concerned. If I have to really relate to that, there is definitely a good reference to Bhimdev, to Bhimrao,
nothing wrong about it. But if you really have to go into little modern Indian history and the modern Mumbai history, then I think the better reference point will be Vasco da Gama. And that he did it, and he landed in Mumbai in Calicut, and then he made his upward journey to north of India, on the west coast of India, and that is Goa, etc., etc. This is, of course, an imaginary reception of Vasco da Gama in Calicut. आणि त्यावेळेला कॅलिकटचे जे राजे होते म्हणण्यापेक्षा कॅलिकटचे काही सरदार वगैरे मंडळी होती त्यांना झॅम्बुरिन्स म्हणत. So the Zamorine of Calcutta is receiving Vasco da Gama. This, of course, is an imaginary painting by a painter. And this is how it could have possibly been. ज्यावेळेला त्यांना रिसेप्शन दिलं गेलं होतं तर त्यावेळेला कशी झाली असेल ती भेट त्याबद्दलची कल्पना म्हणून हा चित्र काढलं. परंतु गुड इनफ फॉर अस टू अंडरस्टँड अँड इमॅजिन की असंच काहीतरी झालं असावं त्यावेळेस 1400 साली 1500 साली. So what was the three basic brief that he came with? Most of the colonial powers which established themselves in India, most of them, and I will by the end of the day tell you that there were not one, not two, but 6 colonial powers which ruled India or rather had made their inroads in India at some point in time, Portuguese being the first of them. So what was the clear brief given to them either by the ruling monarch and many a times, for your information, who would take this risk of getting himself into the wild oceans to an unknown land? कोण घेणार अशा प्रकारची रिस्क? एक तर त्याच्यामध्ये एक ऍडव्हेंचरस स्पिरिट असायला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये त्याच्या पाठीमागे एक कुठल्याच तरी प्रकारची एक म्हणतात ना ते हाव असली पाहिजे. देयर हॅज टू बी सम ग्रीन. So many a times the chosen people were either pirates or really a person who had interest in the establishment of the right and the power of the given monarchy. So these were the 3 clear briefs which most of the colonial powers came to India. One was to establish trade. To establish trade was one such reason for them to leave their land in Europe and come all the way down south, go around the Cape of Good Hope and get into the wilderness of this ocean in the search of the promised land. आणि असं करत करत ब्रिटिशही आले होते एस्टॅब्लिशिंग ट्रेडच्या दृष्टीने. टेरिटोरियल ऍक्विजिशन, सेकंड कॉलनायझेशन. टेरिटोरियल ऍक्विजिशन आता हा प्रकार हल्लीच्या जगात होत नाहीये. पण पूर्वी territorial acquisition or white man's burden or trying to establish some kind of economic supremacy, which is even today a fact of life. Everybody today, if you really go back and go to the root cause of everything, it is trying to establish economic supremacy. America काय करते काय किंवा China काय करते आणि भारत जरी काय करत असेल. It's a basic idea is to establish economic supremacy. So in the earlier times, it was territorial acquisition, and it is well muffled up as colonization. And the third and the most important part is proselytizing. Proselytizing is religious conversion. Portuguese म्हणा किंवा ब्रिटिशांनी म्हणा, they made terrible attempts in proselytizing or converting the local population under threat, or maybe by some kind of Amish. So understand this, always every colonial dreamer who entered India had 3 basic briefs coming from the monarchy, because he was sponsored by the monarchy of that given country. To establish trade, 1. 2 is territorial acquisition or colonization or colonizing a given land. And proselytizing, that is religious conversions. And this is exactly what the Portuguese did. पोर्चुगीजांनी ज्यावेळेला भारतामध्ये पहिल्यांदा पाय ठेवला तो 1498 मध्ये, आणि खाली मी तुम्हाला याचे बाण दाखवलेले आहे. आणि त्या बाणामध्ये तुम्हाला दिसेल की त्यांची सुरुवात झाली साधारणपणे 1500 सालामध्ये
आणि विदिन नो टाइम जवळजवळ 34-35 वर्षामध्ये त्यांनी हा सगळा भाग काबीज करून टाकला. आपल्या सगळ्यांना जाणून घेणं गरजेचं आहे की भारतामध्ये टू एस्टॅब्लिश देमसेल्स ब्रिटिशांना साधारणपणे 100-125 वर्षे गेली. त्यानंतर त्यांनी भारतामध्ये पहिल्यांदा खऱ्या अर्थाने पाय ठेवला. आणि इट वॉज नॉट the initial inroads in India was not in the name of the sovereignty of, the sovereign of England, but it was in the name of East India Company. Whereas here it started off in the name of a small company, but it almost immediately was relegated to the monarchy. As a result, Portuguese had an empire or an Indian empire far earlier than even Britishers thought of coming to India. Look at this journey of the Portuguese from south to north, and with rapid aggression. And that rapid aggression took not more than 35 to 36 years. In a very short period of time, they had almost occupied the entire, understand the strategic position of India at that point in time is the western part of India, and the basic inroad for any colonizing power to come into India. So they were actually in control of Western India all along the coastline. Here it is. First, they established themselves in Calicut. Then they go up to Goa. Then they go up to Chaul, enter Mumbai or Bombay, Vasai, Daman and Diu. सगळ्या गोष्टींवरती त्यांनी कब्जा एवढ्या पटापट केला होता 35-36 वर्षामध्ये की काय विचारू. And this is what I would like to now give you in short, the date-wise progression of the Britishers. So, in 1498, first landing received by the Zamorin's of Calicut. As I said, they did not just come for the trade. They came here for territorial acquisition, and that is colonizing them, a given part of land. 2 is to proselytize, also religious conversion. Second, in 1510, they took Goa. 1510, they took Mumbai and they lost it, and they again retook Mumbai in 1534. 1521 is Chaul, 1530 is Surat, 1534 is Vasai, and 34 and 39 is Diu and Daman. Do not worry about the dates, but suffices to say, my friends, that they made these a rapid progress in occupying land and also proselytizing and converting people. Of course, trade was always established. They, in fact, created trinakas or excise centers for the collection of taxes for the people coming in and going out of India, of course. So this is the rapid journey of the Britishers. And now I would like to get into the brief of Mumbai per se. So this is what I'm sure everybody is aware of. We have seen this map that Mumbai च्या बद्दलची पहिली गोष्ट म्हणजे अशी असते की ती 7 बेट होती वगैरे वगैरेच्या गप्पा आपण आतापर्यंत मारलो. But I would like to just elaborate a little bit on how these islands were over a period of time converted into a huge mega city which is today in Mumbai, and I'm sitting here and talking to you. So, when the Portuguese landed in Chaul or in Calicut, Mumbai's estate was what you see here, an archipelago of 7 islands, a group of 7 islands, absolutely useless, malarial infested. Nobody wanted to really occupy this place, but of course, there was somebody who had a right over it, and the time that these people were here, it was the Sultan of Gujarat who had a right over this entire area. People never called it Mumbai at that point in time. They were just a region. And people did not know that it would be converted into what it is today. The first island was Mahi. त्याचं नाव अजूनही माहीम आहे. त्याचं एकेकाळी नाव महिकावती होतं. ह्याबद्दलचा कुठेतरी उल्लेख आहे. दुसरं इज वारली और वरळी, त्याचं जे वरळी आहे. तिसरं इज परेल और परेल. दुसरं माझगाव. पाचवं मुंबई, अर्थात त्याला ते
त्यांनी मुंबईच्या ऐवजी बॉम्बे, बॉम्बे मीन्स गुड बे, बॉम्बे विच मीन्स अ गुड बे इन पोर्चुगीज. 6th is Little Colaba and the 7th is Colaba itself. अशा प्रकारची 7 वेगवेगळी बेट आणि होती. त्याचं नाव त्यावेळेला मुंबईवरचं काही नव्हतं, ते नंतर झालेल्या गोष्टी आहेत. तर मुंबईबद्दलची थोडक्यात गोष्ट, आणि आपल्याला आता मगाशी चेतनने सांगितलं, माधवदादांनी पण सांगितलं की मुंबईवरची कब्जा आणि ह्याचं राज्य कोणाचं होतं साधारणपणे त्या सुमारास, त्याच्या आधीच्या सुमारास. कारण ऍज आय सेड, देर इज नो end to the reference point. So we have to draw a line and say, okay, this is a reference point. And today we have chosen to have a reference point which starts from 1498. So it was a Buddhist or Ashokan area. At some point in time, later, much earlier than or around the time when Sultan of Gujarat was the person who had right to occupy this area. It was Raja Bhimdev. And it is evident in the series of caves within the city. The Hindu and Buddhist existence in this area is very, very evident by the series of caves which are existing in this very city. There is no other city in the world who commands caves well within the city, which could be close to 2,000 to 3,000 years old. From 1370 onwards, it was ruled by the Gujarat Sultanate. Portuguese landed in Calicut in 1498, and they moved northwards, all along the west coast of India. Portuguese captured the area of Mumbai in 1510, lose it, and then again recapture it in 1534. For 150 years, the island was with Portuguese because they had captured it, actually from Gujarat, Sultanate of Gujarat. In 61 and 62, as somebody said earlier, it was ceded as a dowry deal to the British government. British East India Company was in existence in Calcutta. पोर्चुगीजांना काही पैशाची गरज होती. पैसे देणारी व्यक्ती कोण असेल त्याला एक बिझनेस हाऊस म्हटलं तर East India Company in India. काहीतरी प्रकारचं political alliance was happening between Portugal and England. As a result, they thought these useless islands would be best way of giving out the dowry. आणि ते नुसतं त्या लग्नामध्ये एक डावरी डील मध्ये फक्त मुंबईच दिलं गेलं होतं, बाकीच्या काही गोष्टी होत्या त्याबद्दलची तुम्हाला मी आता कल्पना केली. तर त्यांनी 61 आणि 62च्या सुमारास ही 7 जी बेट होती ही ब्रिटिशांच्या नावाने करून टाकली. पुन्हा एकदा नीट लक्षात घ्या की पोर्चुगीजांनी ज्या वेळेला हे 1534 साली पुन्हा ताब्यात घेतला हा भाग, इकडचा भूभाग, त्यानंतर 1661 साली ज्यावेळेला हे लग्न ठरलं त्यावेळेला त्यांना एक हुंडा म्हणून एक डावरी डीलच्या नावाखाली मुंबई हा एक भाग होता त्या एका अख्ख्या मोठ्या डीलचा, आणि त्याबरोबर त्यांना ही 7 बेट त्यांना देऊन टाकली. कशी दिली होती तेही बघा. 1668 मध्ये ब्रिटिश क्राऊनला ज्याला पैशाची गरज होती त्यावेळेला त्यांनी हीच बेट ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला 10 पाऊंड पर इयर ह्या रेंटवरती दिली. सुरुवातीला ज्यावेळेला लग्न ठरलं त्यावेळेला हुंडा म्हणून पोर्चुगीज सरकारने ब्रिटिश सरकारला ही 7 बेट एक डावरी डीलच्या नावाखाली दिली. तर आता ती बेट कोणाकडे होती? ब्रिटिश सरकारकडे होती. ब्रिटिश सरकारला ज्यावेळेला पैशाची गरज लागली त्यावेळेला त्यांनी हीच बेट त्यांच्याच कंपनीला, हु वॉज अ बिझनेस हाऊस इन इंडिया, त्यांना एक 10 पाऊंड प्रतिवर्ष ह्या भाड्याने त्यांना दिली होती. आणि त्याकरता त्यांना 50,000 पाऊंड हे लोन मिळालं कोणाला? ब्रिटिश सरकार. आणि 1669 नंतर पद्धतशीरपणे ज्याला ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीकडे ती गोष्ट आली
त्यावेळेला खऱ्या अर्थाने मुंबईची जी फळफळाट किंवा मुंबईचं जे प्रोग्रेस आणि जे आज तुम्ही बिझनेस कॅपिटल जे म्हणता त्याची सुरुवात झाली 1669 or better still to understand is 1670. So understand the journey. Portuguese land into Calicut. They rapidly take over the western part of India, one of them being Bombay. They at some point in time make an exchange or a political alliance wherein a dowry deal is struck, in which Mumbai is given as a part of the dowry to British Crown. British Crown is in need of money, and British Crown in turn rents out these islands for a loan of 50,000 rupees at the rate of 10 pounds per year to British East India Company. British East India Company, ladies and gentlemen, was out and out business company. The only motto of that company was to make as much money as possible by hook or by crook. And when they had this in them, all they did was to establish a great region, which would be today converted into a very, very huge business capital, because they saw the potential which neither did Raja Bhimdev, nor did the Portuguese see any such kind of potential in this region, which was seen by the British East India Company. Now here is the situation. What did they do? What did the second governor of Mumbai do? One Mr. Gerard. He established a mint to begin with. And he, to ensure that this entire region becomes a business region, invited Gujaratis, who were a business community of India, Parsis, who were closer to the Britishers because they were a little more progressive than the earlier Hindu traditionalists, Dawoodi Bohras, and also the Jews, and they actually were the responsible people who were managing a lot of such businesses in this city called Mumbai. Of course, Mumbai also had Jagannath Shankar Sheth, Lad, वगैरे अशा प्रकारची बरीचशी मंडळी होती भारतात, म्हणजे मुंबईमध्ये. त्यांनी देखील सावकारीचा धंदा केला, त्यांनी देखील बऱ्याचशा गोष्टी चांगल्या केल्या. परंतु मुद्दामून ही तर लोकल माणसं होती. अठारे प्रभू इकडची लोकल होते, कोळी, पातकळशी, ही सगळी मंडळी इकडची लोकल समाजातली होती. परंतु जे सेकंड गव्हर्नर जेराल्डनी जे केलं 1670च्या सालामध्ये, की त्यांनी just to establish and just to ensure that develop this into a business city, he invited these business communities from either in Gujarat or somewhere else. So Dawoodi Bohras were there, and Jews, Baghdadi Jews were called, because Jews are again a business community. So when the Portuguese, now going back a little bit, I've given you the whole story of it, but let me just be a little more elaborative about what happened. So when Portuguese took over these 7 islands, what did the Portuguese do? 7 बेटांचं त्यांनी केलं का? त्या 7 बेटांवरती राहणारी मंडळी कोण होते? People who were staying on these 7 islands were toddy sappers. Toddy वगैरे काढणं, अशा लहान लहानशा गोष्टी असतात. There was nothing much of a business. There was nothing much of a trade. There was nothing about any great amount of revenue generation which was happening as far as Mumbai is concerned. तर त्यावेळेला त्यांनी काय करावं? त्यांनी काय केलं की जी 7 बेटं जी होती, ती 7 बेटं त्यांनी 7 फॅमिलीजना वाटून दिली भाड्याने. परळेकाला दिलं, माहीम कुणाला तरी दिलं वगैरे. तर तसं करता करता त्यांनी गार्शिया डी ऑर्टा नावाचा एक जो गृहस्थ होता, ही वॉज फिजिशियन और फिजिसिस्ट रादर, आणि त्या माणसाला त्यांनी मुंबईचं बेट, जे आपण मगाशी बघितलं 5वं जे बेट होतं त्याला आपण बॉम्बे असं दाखवलं होतं, हे बेट त्यांनी त्यांना भाड्याने दिलं. दॅट वॉज अ बेसिक रेव्हेन्यू जनरेशन मॉडेल दॅट द पोर्तुगीज कुड थिंक अबाउट. ओके, ही 7 बेटं तर तुम्हाला दाखवलीस, आणि त्याच्या वरचा जो एक भाग होता विच इज अ मेन लाईन ऑफ महाराष्ट्र, त्याच्यात एक 66 गावं होती, आणि त्याच्या नावाने त्याला एक षष्टी असं नाव दिलं गेलं. आणि षष्टी हे नाव तुम्हाला बाकीच्या ठिकाणी देखील मिळतं. त्याला इंग्लिश मंडळी
पोर्चुगीज मंडळी सालसेट म्हणत असतात आणि मराठी मंडळी त्यांना षष्टी म्हणायला लागली. तर षष्टी हा जो भाग होता जिथे मी राहतो सध्या हा घाट केला षष्टी, आणि षष्टीचा भाग म्हणजे चेंबूर आणि वरचा जो भाग आहे किंवा बांद्राच्या वरचा जो भाग आहे, दॅट इज द मेन लँड ऑफ महाराष्ट्र ऍज अगेन्स्ट द 7 आयलँड्स ऑफ मुंबई. तर तो षष्टीचा भाग त्यांनी स्वतःकडे ठेवला होता, पोर्चुगीज सरकारकडे ठेवला होता, आणि जी 7 बेटं जी होती ती 7 बेटं त्यांनी गार्शिया डी ऑर्टा नावाच्या माणसाला एक बेट दिलं त्याच्यातलं, आणि बाकीची 6 बेटं बाकीच्या लोकांना दिली होती. चेंबूर आणि ट्रॉम्बेचा जो भाग होता मुद्दाम त्याच्याबद्दलची एक कल्पना हा एक मेनेझिस फॅमिलीला दिला होता. आणि मी जिथे राहतो तिकडे ख्रिश्चन कॉलनी, फॉर युअर इन्फॉर्मेशन, जी मुंबईची मंडळी असतील आणि मुख्यतः चेंबूरची असतील त्यांना कल्पना असेल की काही भागामध्ये मुंबईच्या ख्रिश्चन कॉलनीज आहेत, आणि त्या कॉलनीज वरती तिकडच्या चर्चचा एक हक्क असतो. आणि बिकॉज ऑफ दॅट रेग्युलेशन एव्हर सिन्स देन, from the time that the Portuguese were here and even after they left, that entire regulation is still on, result of which though I am a Mumbaiker, I cannot own a land or a house or a flat in the Christian colony, which is 10 minutes away from me. There is a Christian colony established in the earlier times by the Portuguese, a colony of the East Indians. And who are the East Indians? East Indians are the people who actually, generally, worked for East India Company. They were known as East Indians. So they had a lot and lots of influence of British and Portuguese areas and the era rather. Even in Bandra, तिकडे एक मोठी ख्रिश्चन कॉलनी आहे. तिकडे देखील तुम्हाला जर नॉन ख्रिश्चन असाल तर तुम्ही त्या भागामध्ये तुमचं घर करू शकत नाही, कारण ती जमीन तिकडच्या एका लोकल चर्चच्या नावाने. इकडे देखील OLPS म्हणजे आवर लेडी ऑफ परपेच्युअल सकर हे एक चर्च आहे चेंबूरला, आणि त्याच्या हक्काची एक मालकीची एक जागा आहे, आणि त्या जागेवरती फक्त ख्रिश्चन कम्युनिटीज कॅन स्टे. हा त्यातला एक भाग आहे. सो दिस इज व्हॉट आय एम गिव्हिंग एन एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन टू मेक यू अंडरस्टँड and as to how these old issues are still pending. And ह्या माणसाने काय करावं? When this man came, Garcia de Orta, who was the first resident and who was the person who was given on rent a small island of Bombay, as we saw, the 5th island, he was the first person to have established a pakka, or a solid brick or a stone place or a house, which is known as a Bombay Castle. आणि ह्या माणसांनी मुंबईमध्ये किंवा 7ही बेटांवरती जी मंडळी झोपड्यांमधनं किंवा टॅच्ड हाऊसेस हट्स मध्ये राहत होती, त्यावेळेस ह्या माणसांनी एक पक्क घर विटांचं आणि दगडाचं असं केलं, आणि तो तिथे राहू लागला. ही वॉज एक्सपेरिमेंटिंग अ लॉट. ही इज सपोज टू बी वन ऑफ द टॉप मोस्ट फिजिशियन्स. And his statue still is outside the university in this country. So he has his own importance. Unfortunately, apparently, there were some kind of a Jew connections to him, and his sister was very badly murdered or rather killed by the Orthodox Christians. That's a different story altogether. But Garcia de Orta is a very famous man. And Garcia de Orta was the first person responsible for making a pakka house on the island of Bombay, which stands today. This house is known as Bombay Castle, and it's not there existing at the moment. But what you see is the door or an entrance to the Garcia de Orta's mansion. तुम्ही आज जरी गेलात तरी तुम्हाला जे INS आंग्रे म्हणून जी एक जागा आहे, INS आंग्रे प्रायमरली हॉस्पिटल फॉर द नेव्हल पर्सनल, आणि त्याचं जे गेट आहे ते पूर्वीचं गार्शिया डी ओर्टाचं जे मॅन्शन गेट आहे तेच त्याच्याशी संबंधित ते गेट आहे, विच इज नाव बीन redone or refurbished to look like this, as you see. So the earlier gate, the original gate as you see it,
of the Bombay Castle, owned at one point in time by Garcia de Orta. And this is the new gate, which is again an entry point to INS Angre, which is a hospital for the naval personnel. This is, as you may have by now got to know, is the political alliance which was between the Catherine Braganza of and Charles II of England. ह्या दोघांच्या लग्नाकरता जो काही डील झाला होता, पॉलिटिकल अलायन्स इन 61 and 63, तर त्यामध्ये 7 मुंबईची बेटं तर दिली होती. परंतु त्यावेळेला त्या एकंदर पॅकेज बरोबर एक टँजियर नावाचं एक शहर आहे मोरोकोचं, तेही दिलं गेलं होतं. ब्राझीलचे ट्रेडिंग राईट्स त्यांना दिले गेले होते आणि ट्रेडिंग राईट ऑफ ईस्ट इंडिज अलॉंग विथ क्लोज टू 3 लाख पाउंड्स. सो नुसतंच ज्याला आपण म्हणतो की ह्यांच्या लग्नाकरता आपलं मुंबई शहर गहाण दिलं होतं, आय मीन डावरी करता दिलं होतं, हा भाग थोडा म्हणजे इट्स पार्टली राईट अँड पार्टली नॉट राईट, because the whole total deal is a tangier in Morocco, 7 islands of Bombay area, trading rights in Brazil, and trading rights in East India, and 3 lakh pounds were exchanged at that point in time for the marriage which took place with between Catherine of Braganza from Portugal and Charles II of England. Some म्हणतात की Catherine of Braganza was not a very good-looking woman. As a result, her father wanted to give her off in marriage along with a heavy dowry. As a result, all these things happened. Now let's talk about something which not very many people are aware of. बऱ्याच लोकांना हा एक प्रश्नच पडतो की अरे मुंबईमध्ये आणि मुंबईच्या परिसरामध्ये किल्ले आहेत असं म्हटलं की लोकांना खरंच वाटत आणि हे चुकीचं आहे. हा, ते किल्ले कदाचित तुम्हाला राजस्थानच्या किल्ल्यांसारखं बघायला मिळणार नाही. ते किल्ले कदाचित मुंबई दिल्लीचा किंवा आग्र्याचा जो लाल किल्ला आहे तेवढे मोठे जरी नसले तरी देर वर फोर्ट्स अँड देर वॉज अ व्हेरी सर्टन reason for these strategic reason for these forts. त्याच्यामध्ये whether they were built by the Portuguese, whether they were built by the Sultan of Gujarat, or whether they were built by the British, it doesn't matter at all. But the fact is that these forts existed, but unfortunately the apathy, the government apathy and the authorities' apathy has led to almost close to destruction of all these forts. काही राहिलेलं नाहीये, पण मागच्यासारखी माणसं मुद्दाम जाऊन बघून येते की कशाला बांधले होते सगळे फोर्ट्स किंवा हे किल्ले बांधायची गरज काय होती. लहानशेच किल्ले होते, व्हेरी स्ट्रॅटेजिकली प्लेस्ड फॉर डिफेन्स पर्पजेस एक्सेट्रा. पण त्याची खरी गरज ब्रिटिशांना आणि पोर्तुगीजांना का लागली होती. तुम्हाला माहिती असेल की अलिबागला जर मुंबईहून जायचं असेल गेटवे ऑफ इंडियाहून किंवा अकोला बंदरहून, तर तुम्हाला बोटीने मोजून 40 मिनिटात तुम्ही जाऊ शकता. कदाचित हल्लीच्या बोटी पूर्वी नसतील, परंतु दॅट वॉज द शॉर्टेस्ट पॉसिबल रूट टू रीच मुंबई. जंजिरा हा जो भाग आहे तो अलिबागच्या जवळचाच आहे, जवळजवळ 50 किलोमीटर जवळचा. तर तिकडे जे सिद्धींची जी राजवट होती, तर त्यांचे अटॅक्स होऊ नयेत किंवा त्यांच्या अटॅक्स पासून वाचवण्याकरता स्वतःला डिफेंड करण्याच्या दृष्टीने हे फोर्ट्स बांधले गेले. The Britishers especially made these forts to see and watch over the movements of Portuguese. This was also a defense against the Marathas. So there was a purpose of the forts of Mumbai by either Portuguese and or British. Either one was to defend against the Siddhis of Janjira, watch over the movements of Portuguese and also the British, and defense against the Marathas. And this is something which people who are from Mumbai would be able to probably able to orient themselves far better. If you can, Chetan, I would like to ask you, तुम्हाला माझा कर्सर दिसतोय का? माझा कर्सर मूव्ह होतोय, दिसतोय का? हो दिसतोय ना, बरोबर. ओके. तर हा जो भाग आहे तुमच्या दृष्टीने मुद्दाम दाखवतोय, हा जो भाग बँड्रा फोर्ट, अरेबियन सी आणि वरळी सी लिंक दिसते बघा तुम्हाला, इकडे एक डॉटेड लाईन आहे. दिस इज टुडेज वरळी सी लिंक which starts from Bandra reclamation and ends somewhere on the Worli Sea face, which is again shortened the distance of going all the way to the traffic of Mumbai
by close to 45 minutes. We can reach between Bandra and Worli. आपण आज मोजून 10 ते 12 मिनिटात पोहोचू शकतो बिकॉज ऑफ थँक्स टू वर्ल्डी सी लिंक. ओके, इकडे जो एक भाग दिसतोय तुम्हाला, चेंबूर दिसतोय, कुर्ला दिसतोय, आणि इकडनं जी डॉटेड लाईन आहे ही तुम्हाला साऊथ मुंबईला पोहोचायची. जिथे मी राहतो सध्या तिकडनं मला गेटवे ऑफ इंडियाला जाण्याकरता किमान 1.25 ते 1.5 तास लागत असे. आज मला इकडनं जायला मोजून 15 ते 20 मिनिटं लागतात. Only because we have traversed this distance and connected by these sea links, or which is now known as Western Sea Freeway. चेंबूर कुर्ला हा जो भाग तुम्हाला दिसतोय इकडे, इथे रॉक्स दिसतात, सनसेट आयलंड. दिस इज षष्टी. दिस इज अ मेन लँड. दिस इज द मेन लँड ऑफ मुंबई एरिया. And these are the islands which now are reclaimed or now joined together as you see it. But for your information, there are 3 different rivers in Mumbai city. Not many are aware of it, including Mumbaikars as well. One such main river, which is 13 kilometers, is called Mithi Nadi, or Mithi River. लोकांना खऱ्या अर्थाने कल्पना नाहीये, परंतु मिठी नदी, as one point in time, माझ्याकडे काही फोटो आहेत त्यांचे. I had a great promenade and people used to come in the evening for a walk. आज त्याचं रूपांतर एका नाल्यामध्ये झालेलं आहे, आणि इट्स अ व्हेरी सॅड पार्ट दॅट दिस सिटी विच इज जनरेटिंग अँड कॉन्ट्रीब्युटिंग टू द एक्सचेकर ऑफ इंडिया क्लोज टू 33 to 35% has been relegated, unfortunately, to nothing. We can always revive it. There is a great attempt mainly made to revive this city, and this entire talk especially is for the Mumbaikars to be proud of this city, and also to ensure that it becomes their responsibility to see that we do not lose out on the heritage. Anyway, to get you into the talk again, on the left-hand side, as you see, is the Arabian Sea. And this is where Mithi Nadi drains out. Mithi Nadi drains out between Bandra or Vandore and Worli or Warli. Hello? Now, this also turns out to be the inlet into Mumbai. This also turns out to be an inlet into Mumbai, because in those days, the only commercial way to enter a given city or a region was waterway. Okay? So now, this is Arabian Sea. As you see, Bandra Fort, Casilla, Aguada, Mumbaiचा जो Bandra Fort आहे, जिथे एकेकाळी आता ताज लँड एंड नावाचं एक चांगलं प्रख्यात 5-स्टार हॉटेल आलेलं आहे. एकेकाळी सी रॉक नावाचं हॉटेल होतं, पण ते गेलं त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये मुंबईमध्ये जे बॉम्ब ब्लास्ट झाले त्याच्यात सी रॉक वॉज वन ऑफ द विक्टिम्स. तर तो एक भाग आहे, आणि त्याच्या बरोबर समोर वरळीच्या ज्या आयलंडवरती एक लहानसा फोर्ट केलेला आहे, त्याचं नाव आहे वरळी फोर्ट. अर्थात अतिशय लहानसा फोर्ट आहे. तुम्हाला सगळ्यांचे फोटो दाखवतो, त्याची लहानशी वर्णन देतो तुम्हाला, म्हणजे कल्पना यावी ह्या दृष्टीने की त्यामध्ये मोठा खोल इतिहास जाऊ इच्छित नाही, गेलो तरी काही होणार नाहीये, परंतु इट्स suffices to give you an idea as to these are the forts which are existing in Mumbai. So it's Worli Fort and Bandra Fort. Donhi forts were within the cannonball distance. Why the cannonball distance? Was because if there is an enemy attack through the water, which was the only way to do so, these were the protective forts which were made to be strategically placed to start. It was, again, it is said that the great amount of existence of certain communities prove a point that there was a reason for these communities to stay there and flourish and prosper. So between Bandra and between Worli, there were these two forts. And if there is an enemy ship, if it is entering India, or if it is entering to get into Mumbai, then there is a possibility of a defense over there. Second thing is, Bandra Fort was also used as an excise collection point. Bandra Fort was also used where you could refill water for inroads, or when you are to go out in the Arabian Sea, you could fill up water for the entire journey, because Bandra Fort had close to 5 to 6 huge wells. अजून देखील तुम्ही गेलात तरी तुम्हाला बघायला मिळेल. तिकडनं तुम्ही पुढे आलात तर तुम्ही just imagine you are in a boat. You come all the way a little further,
I just follow my cursor. On the right hand side, you would find Mahim Fort, another defense system. त्याचं काही राहिलेलं नाही. तुम्हाला लहानसा एक भाग बघायला मिळतो आणि तोच एकेकाळी त्याच भागावरती महिकावती वगैरे असं म्हणतात की दॅट इज माहीम इज महिकावती आणि देर इज सम रिलेशनशिप टू द शीतला देवी टेम्पल. I really do not know because there is a controversy about all that. But Mahim Fort commands a great amount of Mahim Fort area has a Mahim ek dargah hai tikade. As a result, it proves a point that at some point in time there was an existence and influence of Sultan of Gujarat. त्याचप्रमाणे तिकडे तुम्हाला पोर्तुगीजांचा पण एक इन्फ्लुएन्स दिसतो की जे तिकडे सेंट मायकल्स चर्च, very very famous church in Mahim. So if just imagine again, if you are in a boat, you are traveling between these two forts worldly. If you escape, you might be confronted by Mahim Fort. You go straight down. There is a fort called Riva Fort. Riva Fort or Kala Killa म्हणतात त्याला. What is Riva Fort about? Riva Fort at the moment is in a region called Dharavi, which is the suburbs of Mumbai. Dharavi, as we all know, is the largest slum area in Asia. And there is nothing, and I say nothing, remains in that. It was an ammunition dump. You can go further down, and as you see, there's a small causeway here, and at that point in time, there was no causeway. You can go further down, and there is a defense in the fort name of Sion Fort. Sion Fortला शिवचा किल्ला पण म्हणतात किंवा सायन या भागाला शिव म्हटलं. तर शिव का म्हणतात? आता मुंबईकरांना तुम्ही विचाराल त्यांनी काही अभ्यास केला नसेल या बाबतीत, तर तो म्हणतो शिव म्हणजे इकडे शिवाजी महाराज होते, त्यांचा हा किल्ला आहे, असं काही नाहीये तिकडे. खाली एक काहीतरी पाणकुंड आहे तिकडे, असं काही नाहीये तिकडे. किंवा त्याचा संबंध शिव हे आपले दैवत आहेत त्याचाही संबंध काही नाहीये. शिव म्हणजे थोडक्यात तुम्हाला हे कळेल की हा जो भाग आहे सगळा भाग माटुंगा वगैरे अँटॉप हिल जे तुम्हाला दिसतंय, दिस वॉज अ परेल आयलंड. आपण मगाशी जे बेट बघितली त्याच्यातलं जे एक बेट होतं ते म्हणजे परेलचं बेट होतं. आणि परेलची शिव म्हणजे बॉर्डर, परेलची शिव इज अ बॉर्डर. तर ते बॉर्डर म्हणजे शिव हे मराठीतला जो शब्द आहे, शिवेवरती, गावाच्या शिवेवरती तो भेटला मला वगैरे जो आपण वापरतो, तर शिव absolutely means the border of Parel Island, which incidentally was the border of the entire city. That is how this particular name Shiv has come in, and that is how Shiv is. So now इथे हा जो किल्ला आहे, हा किल्ला was primarily established to oversee the movement of Portuguese, which they had retained. If you remember my talk, in my talking to you, the 7 islands were given out on rent, and they retained, the Portuguese retained Salsette. So what we are talking about is Chembur and Kurla is a Salsette. So in between Sion and Chembur was a big waterway where these vessels could be passed. So there was a high tide, there was a low tide, आणि ह्या भागामध्ये भरपूर प्रमाणामध्ये क्रॅब्स मिळत असतात. खेकडे, खेकड्यांना मराठीमध्ये चेंबोरी पण म्हणतो आपण. आणि हे जे चेंबूर नाव आहे जिथे मी राहतो, चेंबूर हॅज कम फ्रॉम चिंबोरी, बिकॉज चिंबोरी हा भरपूर प्रमाणात इथे मिळत असत. आणि चेंबूर इज कम फ्रॉम चिंबोरी. खेकड्यांना किंवा चिंबोऱ्यांना आपण कुर्ली पण म्हणतो, तर कुर्ला हॅज कम फ्रॉम कुर्ली. ही जी नावं पडलेली आहेत, दीज आर व्हेरी फनी ट्रिवियाज दॅट आय वुड लाईक टू गो थ्रू लिटल लेटर. त्यानंतर यू कॅन कम डाऊन टू शिवडी फोर्ट and finally to the Vadala Fort. So these were the movements of the ship or any commercial vessel to come down. And as you go down south, ladies and gentlemen, you would over a period of time reach the main fort called Fort George. Now Fort George म्हणजे काय? Fort George म्हणजे तुम्हाला माहिती असेल की आपण मुंबईतला जो CST म्हणजे VT किंवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इकडचा जो भाग आहे आणि हुतात्मा चौक वगैरे जो भाग आहे त्याला आपण फोर्ट म्हणतो. पण
तिथे काही देर इज नो संबंधच नाही, दिसतच नाही काही तिकडे. परंतु देर वॉज अ फोर्ट अँड दॅट फोर्ट वॉज कॉल्ड फोर्ट जॉर्ज. देर वॉज अ ह्यूज फोर्ट अँड दॅट वॉज अ प्रोटेक्टिव्ह कव्हर फॉर द ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी अँड ओव्हर द पिरियड ऑफ टाइम इट वॉज ब्रिटिश गव्हर्नमेंट. So I'm going to be taking you through these things. This is an old map. Let me show you this. This is an old map which I showed you earlier. हे बघा, हा जो भाग आहे, हा खऱ्या अर्थाने हा भाग होता. ओरिजिनल ड्रॉइंग ऑफ द अबाव मी मगाशी दाखवलं, वरळी फोर्ट, फोर्ट ऑफ सालसेट, आणि इकडे बँड्रा फोर्ट होतं वगैरे वगैरे. तुम्हाला रिवा फोर्ट दिसतोय तुम्हाला इथे, आणि असंच शेख मस्जिद, हे पूर्वीची अँट्रॉफिल आणि ही जी काय नावं आहेत पूर्वीची, ही सगळी, हे सगळ्या ज्या गोष्टी मी सांगतोय, दिस हॅज गॉट अ रेफरन्स टू द अर्लियर मॅप्स अँड सम रीडिंग अँड रायटिंग. दिस इज बँड्रा फोर्ट. I told you about these forts. This is the first fort I'm talking about. Number 2 is Bandra Fort. The existence of Bandra Fort is there very much, built by Portuguese in 1640, source of fresh water for the departing ships, all custom checkpoint, and also was at the moment very close to the worldly ceiling. तुम्ही जरूर जा, पुन्हा जर गेलात तर तिकडे बघण्यासारखं एक हिस्टॉरिक इम्पॉर्टन्स आहे त्याला. असं काय अतिशय भव्य दिव्य असं काही हा किल्ला नाहीये compared to the most of the forts that you would see and witness in Rajasthan or any other part of India. They are fort, all right, they are strategically placed. This is the Waradi fort. तर तुम्ही ceiling वर जात असाल, हा ceiling आहे. You can see a part of the ceiling. If you're going from Bandra to Waradi Sea face, on the ceiling, on the left-hand side, you will see a structure, and this is a structure called Waradi Fort. वरळीच्या कोळीवाड्यामध्ये आहे, एकदम कोकाला आहे कोळीवाड्यामध्ये. तुम्ही जर गेलात तर तुम्हाला अख्खा कोळीवाडा जाऊनच पुढे जायला लागतो. Unfortunately, it has been occupied by some nefarious characters. तिकडे बरेच वेळेला एकेकाळी भट्टी होती दारूची वगैरे असं समजलं जातं. त्या फोर्टच्या आतमध्ये लहानशी एक जागा आहे. अर्थात इट वॉज प्रायमरली ओनली मेड अँड मेंट फॉर डिफेन्स पर्पजेस अँड ऑल्सो ॲट सम पॉइंट इन टाइम कलेक्शन ऑफ एक्साइज. दिस इज द माहिम. I showed you the third fort, which is close to the Mahim Dharga and also on the city. You can here see the worldly ceiling. Look at the apathy, the authorities. There is a revival. There's a great amount of revival in the worldly seaport area. तुम्हाला bird's eye view दिसतोय तुम्हाला इकडनं खाली. Again, the same idea of defense. This is Riva Fort or Tara Killa. As I say, whenever I'm repeating it, when I say, do not go with the intention of seeing huge monuments over there. They are big enough by today's standards, but not as big as what you would see it in Rajasthan or many other parts of India. This is made on the banks of Mithi River, built by the Britishers, and it was most of the time considered to be the watchtower towards sunset and also ammunition dump. These are the plaques which are built out there, and this is what it remains of it. This is Science Killa. Science जो किल्ला आहे हा एका डोंगरावरती आहे, लहानशा डोंगरावरती आहे. तिकडनं इतक्या you really do have a very good eye view from there. There is a small cannon which is still remaining there on the Shiv Fort, आणि तिकडनं तुम्हाला चेंबूरचा भाग दिसतो. अर्थात तो पाण्याचा भाग राहिलेला नाही. Everything is now caught under and reclaimed and become a big huge chunk of land. But this is the fort which was built by the second governor of Mumbai, and that is Gerard. This was basically to overlook the Portuguese movement. This is a Shivdi fort. शिवडीचा जो किल्ला हा तुम्हाला बघायला मिळतो शेवटचा. आणि तिकडे एकेकाळी ब्रिटिशांनी तो पॉलिटिकल प्रिझनर्स करता देखील ठेवला होता. ह्या दृष्टीने देखील त्यांनी ठेवला होता हा किल्ला. लहानसा किल्ला आहे, परंतु इट हॅज गॉट अ perfectly well placement as far as defense is concerned. This is the Mazgaon. हा माझगावचा किल्ला आहे. फार कमी लोकांना माहिती आहे, पण हा माझगावचा किल्ला आहे. याचे एकंदर क्षेत्रफळ किती होतं वगैरे वगैरे ह्याच्याबद्दलची माहिती देता येईल तुम्हाला, पण बघण्याकरता जर जाल तर जास्त काही मिळणार नाही तुम्हाला. बट येस, suffices to say that it is of great historic importance. Believe me,
if the government of Maharashtra and especially Mumbai decide to make a tour of forts of Mumbai and around Mumbai, they can generate hundreds and crores of rupees because there are enough history buffs and enthusiasts who would like to know more about their city. Unfortunately, the normal situation in India or in Mumbai is फक्त काम काम आणि काम. त्याच्या पलीकडे माणूस काय करत नाही. रिक्रिएशनल व्हॅल्यू करता फार फार तो लोणावळ्याला निघून जातो. परंतु there is enough amount of recreation. Let me tell you how I got into this. I'm a Rotarian. Somebody, माधवरावांनी एक कल्पना दिली होती तुम्हाला for last 30 odd years. आणि I have involved myself in a lot of youth exchange programs and a lot of cultural exchange programs of international students and international adults. आणि माझ्याकडे भरपूर मंडळी राहायला येत असत. आणि मुंबईमध्ये 2 दिवसामध्ये 2-3 गोष्टी दाखवल्या की गोष्ट संपतात. आणि मला कळायचंच नाही की यांना दाखवू तर काय दाखवू. व्हॉट डू आय एक्सप्लेन इट टू देम? And that is where I really got into this, understanding my own city. And let me tell you, I was pleasantly surprised to know that my city offers tremendous amount of history if I really have to deep dive into it. This is where I want you to orient you so that you have a completely good understanding about what Mumbai is all about. Vasai. See this first arrow out here. I have shown you the inlet of Mumbai between Worli and Mahi. There is another inlet for Mumbai, which is the greater Mumbai. In earlier times, it was known as Salsett. It is now a part and extension of Mumbai. That is why it is known as Greater Mumbai. And another second inlet of Mumbai is at Warsaw or Vesave. And then you go further down, there is another inlet which is at Vasai. आणि ह्या वसईच्या इनलेट मधनं तुम्ही जर बघाल नीट तर दिस एंटायर क्रीक जी वसईची जी खाडी आहे विच इज उल्हास नदी लीड्स यू ऑल द वे टू कल्याण. महाराजांचं जे आरमार तयार झालं ते दुर्गाडी तिकडनं जस्ट इमॅजिन द सेम आरमार came all the way, and when it entered the deep sea in Arabian Sea, it was via Vasai. Such on the way you will find Thane. Thane was one of the main business centers, and that is why it was known as Thane. Why so? Because Thane commanded multiple amount of lakes and fresh water. आणि ठाण्याला मोठ्या प्रमाणात बिझनेस होत असे. आणि म्हणून ठाणे is the only city which is closer to Mumbai, which has got all kinds of places of worship existing even today. बऱ्याचशा लोकांना ठाण्याबद्दलची कल्पना नाही, पण ही तुम्हाला कल्पना करून घेणं गरजेचं आहे की ह्या 3 इनलेट्स ना कव्हर करण्याच्या दृष्टीने मुंबईला हे पोर्ट बांधले गेले. अर्थात मुंबई इज ऑल द वे नाव टू वसईच्या पलीकडे तुम्ही बघायला गेलात तर तिथपर्यंत गेलेली आहे. इट्स अ पार्ट अँड पार्सल ऑफ इट. ॲट वन पॉइंट इन टाइम इट वॉज ओनली कन्फाइन्ड टू दिस 7 islands which is here, but now Mumbai is the greater Mumbai goes all the way beyond. So these are the few forts of Mumbai. ते वर्सोव्याचा हा फोर्ट आहे. हा पहा तुम्ही अतिशय सुंदर आहे. तुम्हाला वर्सोवा जेटीच्या तिकडनं बघायला मिळेल. हा इट इज प्रिटी बिग. आणि हा इथे स्थायिक आहे. हा इथे strategically basically for excise collection. 2 is for defense. So this was for defense and excise collection again. घोडबंदरचा रोड हा बघा. पुढे जाल वरती तर तुम्हाला इथे घोडबंदरला तो जे तिकडे तुम्हाला यू सी द ब्रिज ओव्हर देअर, इट इज कॉल्ड घोडबंदर ब्रिज. घोडबंदरला जो ब्रिज आहे, जो हा फोर्ट आहे, इथे एकेकाळी खऱ्या अर्थाने घोड्यांची ट्रेड होत असते. खऱ्या अर्थाने. बिकॉज पीपल फ्रॉम अरेबियन सी वुड कम, park their wares out here, and then later on it would be taken inland. तर घोड्यांची खऱ्या अर्थाने तिकडे पागा आहेत भरपूर आणि मोठ्या प्रमाणात बिझनेस होत असे. इट इज स्कर्टिंग उल्हास रिव्हर. इट वॉज बिल्ड बाय द पोर्चुगीज, लेटर ऑक्युपाइड बाय द मराठाज. तुम्हाला शिवाजी अप्पांच्या स्वाऱ्या माहिती असतील त्यावेळेच्या. तर शिवाजी अप्पांनी ज्या वसईची स्वारी केली त्याच्यामध्ये त्यांनी घोडबंदरचा किल्ला देखील हातात घेतला होता. लेटर इट वॉज टेकन ओव्हर बाय द ईस्ट इंडिया कंपनी. म्हणजे असं त्याचं ट्रान्झिशन आहे. आणि मग कशा करता तर अरब हॉर्सेस अँड कस्टम हाऊस. तारापूरचा हा एक किल्ला बघा. थोडा आणखी वर गेला, थोडं मुंबईच्या बाहेर घेऊन जातो. त्या तारापूरच्या किल्ल्यावरती एक सगळ्यात मोठा जो शिलालेख आहे ते वाटण्यात
तारापूरच्या किल्ल्यावरती असं लिहिलेलं आहे, the coat of arms and the plaque of Tarpur fort says, this fort has been erected on the order of illustrious Sir Matthias Albuquerque, Viceroy of India in 1593. Please make a note, Viceroy of India in 1593. Britishers, East India Company landed in Mumbai, in India at Surat around 1600, before which Portuguese had already declared the west coast of India from Calicut all the way to Diu and Daman as their empire. As a result, there was also a voice, or a voice regal, which means like a king. This is the Tarapur fort, which was made by Bhimdev, later on passed on to Sultan of Gujarat, then to the Portuguese, and then to the Marathas in the Vasai. शिरगावचा पालघरचा एक मोठा किल्ला, बऱ्यापैकी मोठा किल्ला आहे. यादवांचा आहे तो, गुजरातचा सुलतान त्याचा आहे. हा अर्थात आपण मुंबईच्या थोडेसे बाहेर चाललोय, पण मुद्दाम तुम्हाला मी पोर्तुगीज जर्नी दाखवतो. वसईचा अतिशय मोठा किल्ला आहे, मोठ्या प्रमाणात आहे. आणि at one point in time, in fact, at all point in time, this was the northern headquarters of Portuguese empire, and the southern empire headquarters was Goa. Huge fort, huge fort. इथे ज्यावेळेला ह्यांची स्वारी झाली होती, कोणाची, चिमाजी अप्पांची, त्याला वसई स्वारी असं म्हणतात. आणि चिमाजी अप्पांनी त्यांच्या त्या 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी he took over the entire Vasai, and he was victorious. So in many of the places in Vasai and Vasai area, people regard him as a hero. Of course, he was a hero, no doubt about it, but he is still being honored as one of them who they consider him to have released them of the proselytizing process, which was happening in a very rapid and a very gruesome way. There are descriptions about how the proselytization would take place in तुम्ही नाही म्हटलं तर तुमच्यावरती ज्या पद्धतीचे अत्याचार होत असत ते अतिशय क्रूर असे असत. डोळ्याला वगैरे जी काही वर्णन आहे ती न यू कांट इवन इमॅजिन हाऊ वन कॅन डू सर्टन थिंग्स. हा वसईचा किल्ला. तर मी मुद्दाम थोडंसं तुम्हाला बाहेर डिव्हिएट करतो त्याच्यातनं, आणि ते म्हणजे असं की वसईच्या स्वारीमधनं किंवा वसईच्या मोहिमेनंतर ज्याला चिमाजी अप्पा परतले पुण्याला, तर त्यांनी त्यांच्या बरोबर बाकीची लूट तर आणलीच आणली, परंतु त्या लुटीबरोबर त्यांनी काय आणलं असं, साधारणपणे भरपूर प्रमाणामध्ये घंटा आणल्या. चर्चेसच्या ज्या घंटा आहेत त्या त्यांनी तिकडनं भरपूर घेऊन आल्या. आणि आज ह्या घटनेला 34 close to 35 important देवालय, close to 34 important religious places still has the Portuguese bells in the temples of Mumbai, temples of Maharashtra. One such place is Jeduri of Khando. Here, you can see this is a Christian bell with all the markings and symbols. This is Jeduriचा खंडोबा. गेल्या असतील पुण्यातली मंडळी जाऊ शकतात, ताजगेटचं असं जाऊ शकतात. Church bell and temples, 34 different churches. Temples in India, in Maharashtra, command these kind of bells. And thanks to Chimaji Appa who got them, Omkareshwar Temple, Ramalinga Temple, now पालीचा गणपती, तुम्ही पालीच्या गणपतीला गेला तर तुम्हाला बघायला मिळेल. चिमाजी अप्पा पेशवा यांनी अमुक अमुक वसईच्या स्वारीमध्ये काय घेतलेल्या घंटा, सगळ्या घंटा तुम्हाला बऱ्याचशा मोठमोठ्या मंदिरामध्ये अजूनही महाराष्ट्रामध्ये बघायला मिळते. नारोशंकरची घंटा, हा बघा पालीचा गणपतीच्या बाहेरची जी मोठी घंटा आहे ही पोर्चुगीजांची ख्रिश्चन बेल आहे, परंतु त्यावेळेला हा भाग नव्हताच कधी. ख्रिश्चन हे होत्या, people accepted it without any second thought to the whole thing. These are a side ideas that I wanted to give you, a side information, that this is something very funny and a great trivia if you don't know, that close to 34-35 different religious places in Maharashtra command Portuguese bells. And how did they come there? Thanks to the campaign, Vasai campaign of Peshwe. Arnada's a आणखी एक आहे.
बेलापूरचा नवी मुंबईला असलेला हा एक लहानसा फोर्ट आहे. अजूनही मी बघतो जाता येता. इट इज रिअली कम डाऊन. किती सुंदर पद्धतीने त्याची एक आपण टुरिझमच्या हिशोबाने करायचं म्हटलं तर करता येईल. खांदेरी आणि उंदेरीचे जे काही किल्ले आहेत तुम्हाला अलिबाग आणि मुंबईच्या मधला जो भाग आहे दॅट वॉज डन बाय शिवाजी महाराज ओनली टू कीप अ ट्रॅक ऑन सिद्धीज आणि नंतर ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम ओव्हर द इंग्लिश पण आणि कान्होजी आंग्रे यांनी तो कंट्रोल केला. नाव लेट अस कम डाऊन टू द मेन फोर्ट that is Fort George of Mumbai, which I said there are so many forts and all the way you come down to south and that is where the Fort George existed at one point in time. It was there. It is not there anymore. पण त्याचे लहानशे भग्नावशेष तिथे अजूनही आहेत. त्याच्यात तुम्हाला एक दरवाजा दाखवला मगाशी मी गार्शिया डी ऑर्टाचा पण तसाच एक आणखी एक भाग पण तुम्हाला दाखवू शकतो. जस्ट अ पार्ट अँड पार्सल ऑफ दॅट फोर्ट at some point in time. This is what the second governor of East India Company and the governor of Mumbai said. The city which by God's assistance is intended to be built. He was responsible. My friends from India and many who are from Bombay, what you see in Mumbai is a thought process, is a vision of this man. And we have to give it to him because he was the one who very consciously intentionally and purposefully build the city into what it is today, business capital. Thanks to this man's vision that we are commanding ourselves as a city of dreams. He was the second governor of Mumbai between 1669 and 1677. He was also present there when Shivaji Maharajani ज्यावेळेला सुरतेवरती स्वारी केली आणि लुटलं तर त्यावेळेला तो सुरतचा कोणतरी मोर्चा होता. I do not know what position he held, but after that he was transferred here by the East India Company to be the second governor of Mumbai, and that is what he did. So Fort George, just give you a little measurement of Fort George, today's business district of Mumbai. It is built by British East India Company around the Bombay Castle. Bombay Castle is the first Pakkan building or a regular building built by Garcia de Orta. It named it as the Bombay Castle and it was built around that. So it starts from the docks in the east. म्हणजे ईस्टला मुंबईच्या भारताच्या ईस्टला जर गेला तर तिकडे तुम्हाला सगळं हार्बर मिळतो and ends at Azad Maidan in the west. This is the area that I am giving you a description of. It starts from one point in the north, that is VT or CST in the north, and goes down all the way to close to Taj Mahal Hotel, which is the Mandem Point in south. The dimensions were 3 kilometers long by 1 kilometer wide. It had 6 bastions, म्हणजे बुरुज होते, आणि 3 gates. So the Fort George was 3 kilometers long from north to south and 1 kilometer from the harbor to close to Azad Maidan. It had 6 bastions, that is buruj, to defend themselves and 3 gates. Let's go one by one to understand. So Charles Boone, the government of Mumbai, was given the responsibility for the fortification of this thing. The fort was completed in 1722 and it was demolished very purposefully because there was excessive population within it and they wanted to expand the limits of Mumbai in 1862. There was a fire which occurred. For your information, my friends, what you people, my friends from Mumbai, would witness great amount of British architecture, great amount of British structures, great amount of British building in no other place but in Parel. Why of all the 7 islands they choose Parel? Because Parel at some point during the British were having complete control over our country was considered to be a place of beauty. Lalbagh and Parel la ji tumhi hospitals bagta, KEM bagta, तिकडचं वेटरनरी हॉस्पिटल आहे, हाफकिन्स इन्स्टिट्यूट वगैरे जी काय तुम्ही पाहता ही सगळी ब्रिटिशांनी बांधलेली आहे. त्याचं कारण तुम्हाला विचारणं गरजेचं आहे की परळच का, अंधेरीला का नाही, बांद्र्याला का नाही किंवा वरळीला का नाही? कारण परेल वॉज कन्सिडर्ड ॲट वन पॉइंट इन टाइम दी प्लेस टू स्टे.
outside the fort of Mumbai. As a result, the government of Mumbai, ह्याचा residence was in Parel. आणि ज्या वेळेला अशी काही परिस्थिती झाली की त्यांना परेल सोडायला लागली, त्याला दे लेफ्ट परेल लॉक स्टॉक अँड बॅरल. फक्त हॉस्पिटल्स तिथे राहिली अजूनही. आणि हाफकिन इन्स्टिट्यूट मध्ये जो गव्हर्नर राहत असेल त्यांनी त्याचा सगळा रेसिडेन्स मूव्ह केलं. अँड नाव ॲट द मोमेंट दॅट रेसिडेन्स इज इन मलबार हिल. आणि त्या मलबार हिलच्या रेसिडेन्सच्या खाली मी तुम्हाला ते फोटो दाखवायला विसरलो. त्याच्या खाली एक मोठं डंजन होतं. The dungeon was not a dungeon in the literal sense of it, but it was a parallel administrative setup built by the British. And believe me, this entire thing was accidentally found 2 years ago, and it is a huge setup. I think I missed out on that. I should have done that. Huge setup which is right below the governor's house, and the governor of Mumbai, neither any Mumbaiker or an archaeologist, ever got to know that there was a parallel office right below the entire area of the governor's house. And when they accidentally chanced upon it, they realized that the entire thing was as it is. जसं होतं तसं होतं. अतिशय चांगल्या परिस्थितीत ते त्यांना खाली मिळाले. एनिवे, 1890 मध्ये ज्याला मोठा प्लेगची म्हणजे साथ आली होती, त्याला त्यांना परळ सोडायला लागलं. आणि मग परळ सोडून ब्रिटिशांनी they all went all the way to Malabar Hill area, and that is how Malabar Hill area also got developed. Parel at one point in time was a place to go as far as Mumbai was concerned. It was a place for recreation. It was a place for affluent Britishers to stay there. The nightlife in Parel is supposed to be one of the best nightlives that they could have ever experienced it. Hafiz Institute, as I told you, was the governor's house. And now, when the whole thing shifted out of that place, it became a ghost town. And that was the time when most of these business people bought land in Parel and Lalbagh area and built mills, because Mumbai was at that point in time known as the Manchester of India. The weather was right, and they could spin out as much amount of cotton clothing as possible. So this is the plan of Mumbai. This is the GPO, Mumbaiचं सध्याचं जे GPO CST स्टेशन जे आहे इथे आहे. आणि हे शेवटचा जो भाग दाखवला अपोलो गेट नियर ताज, दिस इज 3 kilometers लॉंग फ्रॉम हिअर टू हिअर. आणि हा जो भाग आहे सी, म्हणजे हा जो सगळा हार्बरचा जो भाग आहे, हा भाग तुम्हाला दिसतो. आणि इथपासून इथपर्यंत साधारणपणे आझाद मैदानापर्यंत एक किलोमीटरचा भाग. So 3 kilometers by 1 kilometer was a fort of Bombay with 6 bastions, 6 buruns. हा सगळा दिस वॉज अगेन अ सी. आणि जे 3 गेट्स होते त्यातला एक गेट जो होता इट वॉज नोन एज बाजार गेट. बाजार गेट इज स्टील व्हेरी क्लोज टू द प्लेस वेअर यू हॅव प्रॉफिट मार्केट अँड दॅट एरिया. म्हणजे तो जो भाग आहे मस्जिद बंदर ती जी एरिया आहे ती. देर वॉज बाजार देन अँड देर इज बाजार नाव ऑल्सो. देन दिस पर्टिक्युलर गेट वॉज नोन एज अपोलो गेट विच इज क्लोज टू Taj. And this gate is known as Church Gate. Why Church Gate? Yes, station hai Mumbai. Why Church Gate? Because as you enter the gate, you would come across a church known as St. Thomas Church, which is still existing, which is close to Akbar Ali and Harman Circle. That name of the church is St. Thomas Church. And in ह्या भागाला Church Gate हे दिलं. Church Gate did not just come out of nothing. This is a castle, which is what we talked about. This is the castle of Garcia de Horta, and this is the Horniman Circle, which was known at one point in time, which was famous for cotton trading, because Mumbai was known for cotton trading. This is a better orientation on the bigger map. This is how the fort of Mumbai looked. This is castle. This is St. Fort George. सुरुवात झाली इकडनं आहे CSTचा भाग झाला. हा तुमचा ताजचा भाग झाला. हा चर्च गेटचा भाग झाला. This is the castle, Mumbai castle. And this part, which is there is a small portion of the bus remaining, is the part of Fort George. This is the part which is still existing. You can visit it. It is very close to St. George's Hospital.
which is a dental hospital, and it is a part and parcel of the St. George's Hospital. This is the inside of it, as you see it. This part, again, a part and parcel of St. George, not existing anymore. Only a small portion remains. This is the governor's residence in Parel, now a Hafkin Institute. आता ते हाफकिन इन्स्टिट्यूट झालेलं एकेकाळी हे गव्हर्नरचं एक रेसिडेन्स होते. बॉम्बे युनिव्हर्सिटी तिची जवळ आहे बघा इकडनं हा तुम्हाला मरीन लाईन्स वगैरे काही दिसत नाही तुम्ही म्हणजे जे क्वीन्स नेकलेस जे पाहताय तुम्ही. दिस इज द युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई. सेंट थॉमस चर्च विच इज व्हेरी क्लोज टू Akbar Ali's very famous Akbar Ali store at one point in time. Today probably it's on the verge of closing down. Inside this St. Thomas Church, by which there was a gate, in front of which was a gate, and that area today is known as Church Gate. Inside that gate, जर की मुंबईला कधी गेलात तर मुद्दामून त्या चर्चमध्ये नक्की जा. तुम्हाला एक वेगळा प्रकार आतमध्ये दिसेल आणि त्या प्रकारामध्ये तुम्हाला एक अशी मूर्ती दिसेल ती एका ब्राह्मणाची मूर्ती दिसेल. एक धोतर घातलेलं ब्राह्मणाची मूर्ती आणि शेजारी एक इंग्लिश फिगर बघायला मिळेल. हे चर्चमध्ये आहे बरं का. हे सेंट थॉमस चर्च, मुंबईच्या सेंट थॉमस चर्च मध्ये आहे आपल्याला ही मूर्ती आहे. ही कोणाची मूर्ती आहे कल्पना आहे? जॉनथन डंकन नावाचा जो गव्हर्नर ऑफ मुंबई होता त्याची मूर्ती. जॉनथन डंकन हा कोण? हा संस्कृतचा अतिशय अभ्यासू स्कॉलर होता. He was responsible for starting a Sanskrit college in Varanasi. And तो ज्यावेळेला गेला त्यावेळेला just to depict in his memorial, a memorial was made in St. Thomas Church, which is in Mumbai. Fortunately, it is a dhoti-clad Brahmin, symbolic of love for it, that the banyan tree, वडाचं जे झाड आहे हे रडतंय असं दाखवलंय. And this is a repository of Sanskrit knowledge. As a result, they have shown these vadas out here, and there is a banyan tree, and there is a small description there. The banyan tree is expressing its grief for the departure of the great Sanskrit scholar, none other than a Britisher known as, whose name was Jonathan Duncan. It's an amazing fact that a Christian church has a Christian, of course, a Christian figure, but the figure is clad in dhoti and त्याला शेंडी वगैरे अतिशय सुंदर अशी ती मूर्ती आहे. आणि because he was a Sanskrit scholar, it was in his name and in his memory that this particular thing had been made immortal. बोरीबंदर, विक्टोरिया टर्मिनस, छत्रपती शिवाजी टर्मिनस तुम्हाला माहितीच आहे. हे त्यांनीच बांधलेलं आहे. आणि मागे सगळे मुंबईचे डॉक्स. हे पूर्वीचे फोटो आहेत तुम्हाला मुद्दाम दाखवण्याकरता. 1850 साली द पॉप्युलेशन ऑफ मुंबई वॉज 5 लाख. आता तुम्ही विचारू नका, साधारणपणे 20 मिलियन. 1853 मध्ये किंवा 1853 साली ही सगळी 7 बेट जी होती ती रिक्लेम केली आणि इट बिकेम अ ह्यूज मास ऑफ लँड अँड दॅट वॉज नोन ॲज Mumbai and Greater Mumbai over a period of time. Greater Mumbai was the erstwhile Salsette or Sashpur, and Mumbai, which was the business district, is the conglomerate of 7 islands. Now, आता आपण मुंबईचं कसं नवी मुंबई केले त्यावेळेला नवी मुंबई हा प्रकार नव्हता, परंतु they wanted to merge and connect to another business district. And as I told you, the another business district closer to Mumbai was Thane. So they decided that the first train should start and be between Mumbai and Thane. So on 16th of April, 1853 at 3:35, the first passenger train of the Greater Indian Peninsular Railway, GIPR, left Boribandar, which was known as Boribandar at one point in time, or CST of today, Boribandar station in Mumbai for Thana, present day Thane. This 34 kilometers distance was covered in close to 1 hour. Now the question to you, my friend, is Mumbai really a modern business capital? To an extent, yes.
Yes, it is. Because we do generate that kind of business. We do generate that kind of revenue. We are a business capital by all means. But is it really so? Beginning. As I said, the person responsible to actually put that thought into the minds of people here that this can be converted into a great trading port was second governor of Mumbai. Before the arrival of all these Portuguese and British, before the arrival of even the Sultan of Gujarat or Bhimadev, etc., there was a very enlightened community staying in and around this very city. A very, very enlightened. हे सामान्य माणसं नव्हती. ही इथे राहत होती, ह्याच भूभागामध्ये राहत होती. आता त्याला आपण मुंबई म्हणतो, बॉम्बे म्हणतो, कुठला आहे ते. पण ह्याच भूभागामध्ये राहत होती. जसं त्यांना जे काही शिलालेख मिळालेले आहेत, BRC ला मिळालेले काही आहेत. BRC is very close to my house where I stay. This city or the region commands a geological uniqueness. एक तुम्हाला आणखी एक गंमत दाखवतो. Amazing culture, high power center of enlightenment and faith. ही जागेचं महत्व एवढं अतिशय महत्वाची जागा. It is probably one such city where you will find such huge and old monuments within the precincts of the city. Mumbai is certainly not as modern as we say it to be, or the region for that matter. It is a heritage to be preserved, to be nourished and nurtured. So what is that you see? Paper. Canary caves. First century National Park मध्ये तुम्ही जाल तर साधारण 109 बुद्धिस्ट केव्स आहेत, गुहा आहेत. How it's a monolith. It is rock cut out of a monolith. म्हणजे एक्झिस्टिंग दगडामध्ये केलेल्या ह्या गुहा आणि असलेले जे काही तुम्हाला आज दिसत आहेत ते स्टॅच्यूज आणि स्ट्रक्चर आणि आर्किटेक्चर जे दिसते ते एक्झिस्टिंग हे ग्रँड स्टेअरवेज, हे एक्झिस्टिंग दरवाजा दगडात खोदलेली ही शिडी आहे. एक्झिस्टिंग दगडामध्ये कोरलेली हा लेण्या आहे. हे 20 फूट हा बुद्ध कोरलेला आहे एक्झिस्टिंग दगडात. हे 2 दिवसाचं काम नक्कीच नाही, 10 दिवसाचं काम नक्कीच नाही, याला काहीतरी वर्ष लागली. कितीतरी मंडळी इथे येऊन त्यांनी पहिल्यांदा हे केलं, मग इथे राहिली असतील, त्यांनी काय करायचं ते केलं आणि नंतर मग ती कुठे गेली त्यांचं त्यांना माहिती. लेट्स नॉट गेट इन टू दॅट पार्ट ऑफ इट बिकॉज देन देर इज नो एंड टू दिस. परंतु suffices to tell you, my friends, is that this is existing in this very city called Mumbai. How can you only say that this is a business capital? Can't we even look at it as one of the oldest cultural heritage that we have in India? We can and we should. We can rephrase that tomorrow and say that yes, it is a capital, all right, but it has these things. Mahakali caves. 19 लेण्या आहेत तिथे लहानशी अंधेरीत. 19 लहान सांगचं नाही. आणि तिकडनं लोक जातात येतात. इट इज बीन completely dismissed by people. It's really a government apathy. तुमच्या घारापुरीच्या ज्या लेण्या आहेत किंवा एलिफंटा caves come from out of the elephants which are existing over there and who are the guardian angels of these caves. त्या हिंदूंच्या लेण्या आहेत आणि म्हणजे बघण्यासारख्या आहेत. तुमचा जे आयकॉन आहे महाराष्ट्राचा त्रिमूर्ती हा इकडनं निघाला. महाराष्ट्राचा जो आयकॉन दाखवतात दरवेळेला ते ही त्रिमूर्ती ही इकडची. शिवाचे मंडपेश्वर यांच्या ज्या काही लेण्या आहेत बोरिवलीच्या. सोपारा, नाला सोपारा ज्याला आपण म्हणतो की मुंबईच्या बाहेरचा भाग आहे, पण इथे एकेकाळी इट वॉज अ मेन पोर्ट ऑफ ट्रेडिंग. And these writings are there in the Greek literature as well. So you can imagine the Greeks and the Europeans was to come and the Arabs used to very regularly trade through the sea from Sopara, get onto the Ghodbunder Road, get inside Thane and all the way to Kalyan. This was a regular trade route. It's very wrong to say that it is only a business. This is a age-old region is known as most important
ह्याच्याबद्दल कोणाचं लक्षच नाहीये. व्हॉट डू सी हिअर? व्हॉट डू सी हिअर? यू सी अ लॅकोलिथ. इट्स अ जिओलॉजिकल फिनोमेना, अ लॅकोलिथ. This is in Devil's Rock, Wyoming, in United States of America. You must probably could have gone, one or two must have gone. This is a Devil's Phosphide, which is in California in United States of America. What is the meaning of lacquer? You may probably have known by now, at least as school students, that whenever a volcano decides to erupt, it takes along with it a huge amount of ground and land around it, and that is how the mountains are. As we have been studying about it in schools, and somebody could have gone a little more deeper into it and become a geologist for all you know, but not to matter. It's a common man's talk today. A laccolith is nothing else, in short, but just a hole suddenly created in the earth. And the huge magma or volcanic eruption happens over there without taking the land and the ground around. Resulted, you can see a shooting thing going up, coming down, cooling and crystallizing. So these are crystals. All you see here are crystals. All you see here are crystals, and this is how the formation happens. The magma comes out, comes down, cools, and crystallizes. Now, there are only 3 laccoliths in the world. How many? There are only 3 laccoliths in the world. One is in Wyoming, which is in the United States of America, the Devil's Rock. The US government has made it into a national park. And today they are making millions of rupees and millions of dollars. It is a protected area. Nobody is allowed to be there. People do take tours of trekking and rock climbing and so on and so forth. These are huge crystals, and it is almost 90 degrees away. Second one is in California, which is Devil's Phosphide. And for your information, the third one, this is the basalt soft crystal, and the third one is in your own city, Mumbai. People did not know the importance of laccolith until now. It's a 66 million years old phenomenon which is existing in the very city. It is 200 feet laccolith, which is in Andheri. Britishers realized the importance of it, and somebody who realized it named it after him, and today it is known as Gilbert Hill. त्याच्यावरती एक देवीचं मंदिर आहे. बऱ्याचशा मुंबईच्या बिल्डर्सनी ते ताब्यात घेऊन फोडायचा प्रयत्न केला होता. त्यांना कल्पनाच नव्हती की इट इज सच अ युनिक जिओलॉजिकल फिनोमिनन कॉल्ड लॅकोलिथ. त्याच्या आजूबाजूला तुम्हाला दिसत आहेत बिल्डिंग्स तयार आहेत, झोपड्या आहेत, स्लम्स आहेत. त्याच्यावरती खाली त्याला कुठल्याही प्रकारचं इम्पॉर्टन्स, द वे यू सी इट इन डेव्हिल्स रॉक विच इज इन वायरमेंट, कुठल्याही प्रकारचं इम्पॉर्टन्स, कुठल्याही प्रकारचं महत्व दिलं गेलं नाही. काही मंडळींना ज्यांना ह्याचं महत्व कळलं होतं त्यांनी ते अवॉइडेड द ब्रिंगिंग इट डाऊन ऑफ दिस बिकॉज द बिल्डर वॉन्टेड टू मेक मोर बिल्डिंग्स ओव्हर देयर. तर ते आता अवॉइड झालेलं आहे. टुडे इट इज बीन डिक्लेअर्ड एज अ हेरिटेज साईट, आणि त्याला कोणी हात लावला नाही. पण ही परिस्थिती आहे या शहराची. जे शहर ह्या भारत देशाला एवढ्या प्रमाणात पैसा देते. 7 islands and the growth of the mega city. हे जे रिक्लेमेशन झालेलं आहे ते तुम्हाला 7च्या आयलंड अशी रिक्लेम झाली. आणि हा जो भाग आहे 60चा भाग, जो वरचा पांढरा भाग जो दिसतोय, दॅट बिकेम अ बॉम्बे सबर्बन डिस्ट्रिक्ट और ग्रेटर मुंबई. हा हिरवा भाग जो तुम्हाला दिसतोय, पिवळा भाग जो तुम्हाला दिसतोय, हा पूर्वीची सिटी. आणि आता ती होत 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 एवढी मोठी झाली, आणि आता अजून वसईच्या पुढे चाललेली होती. आणि न्यू मुंबई देखील आहे मुंबई डिस्ट्रिक्टमध्ये. म्हणजे इट्स अ डिफरंट ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सेटअप, बट इट्स अ न्यू बॉम्बे अँड दिस इज रायगड डिस्ट्रिक्ट. आणि आज त्याचं नाव कसं पडलं? मुंबा देवी हे नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. मुंबा देवी हे मुंबा एक देवी, म्हणजे देवी म्हटलं तर काही चुकीचं नाही.
मुंबईची गावदेवी, लहानशा बेटाची ती एक गावदेवी होती आणि आहे. टुडे इट इज इन द बिझनेस डिस्ट्रिक्ट ऑफ मुंबई. आणि मुंबा ही आपली आई आहे ह्या नावाने जे कोळी तिकडे त्यांना समजत असत ते मुंबा आणि आई असं करून ते मुंबई असं हे नाव झालं. आणि that's all that I wanted to present to you about my city, your city and our city called Mumbai. त्याच्या आधी I wanted to just give you a small idea as to how many foreign powers actually did encroach into India. These many foreign powers encroached into India. One is the Portuguese were the first to arrive into India. And they came, as I told you, in 1498. And they were the last to leave in 1961. Followed by them were the British in 1600, and they left in 1947. Followed by them were the Dutch, who came to India in Masulipatam in 1605 and left in 1825. The Danes also came, conglomerate of the countries of Denmark, Norway, and Sweden, and they left in 1845. The French, the Croatians, and the Austrians. So, my friends, this country has been ruled by almost 6 to 7 foreign powers from Europe. We survived. We survived the Muslim invasion. We survived this English invasion, the Portuguese invasions, because of the tremendous amount of emotional resilience that we all have. An average Indian is far resilient than most of the people in this world. As a result, he can work under any condition that you may throw at him. And yes, he will be very, very successful. I see it from most of my NRI friends who have left this country. This country offers you great things. This city offers you great things. The only small request is preserve it. Be aware of it. When you are aware of it, you start appreciating it. When you appreciate it, you do not abuse it. Thank you very much. Thank you. Thank you everybody. काय प्रश्न असतील तर विचारा. फारच सुंदर. म्हणजे आता इतके विषय तुम्ही ह्याच्यामध्ये आता भरभरून दिलेले आहेत. प्रचंड आवडलेलं आहे मला हे. मुंबईचा कितीतरी गोष्टी. आता मी मुंबईत ऍक्च्युली करिअर सुरुवात केली. तर त्यामुळे ग्रॅज्युएशन नंतर मी एक 2 वर्ष साधारण मुंबईत जॉब साठी होतो. मला एवढे प्रश्न नव्हते पडले मुंबईचे, पण नंतर कालांतराने थोडंफार वाचायला लागल्यानंतर वगैरे किंवा इंटरेस्ट घेताना मग थोडंफार पडायचं. पण अजूनही माहिती अशी भरपूर एकत्रितरित्या मिळत नव्हती. तुम्ही अगदी सगळं कंबाईन करून अगदी त्याचं फार एकदम हे करून टाकलंय. म्हणजे सगळे विषय तुम्ही त्याच्यात घेतले. फोर्ट्स पासून मुंबईची सुरुवात कशी झाली. 1498 हा जरी तुम्ही पॉइंट घेतला तरी मॉडर्न मुंबईची जी ओळख आपल्याला लागते ते तिथून म्हणता येतेच. आणि अगदी इथपर्यंत तुम्ही आणलेली आहे. मॉडर्न मुंबईचा जो विस्तार झालेला आहे त्याच्यापर्यंत आणलेली आहे. खूप छान, मस्त, खूपच आवडलं मला. थँक्यू. बोला दामले काका, तुम्ही पहिले असतं नाही मी हात वरती करू त्याच मला बरं वाटतं. सगळ्यात पहिले तुम्ही असता. अनम्यूट करा काका. अनम्यूट करा. अनम्यूट ऐकू येत नाही तुमचं. फोन वरती अनम्यूट करा. नाही ऐकूच येत नाही. पुन्हा एकदा बोलायला लागेल तुम्हाला. परत कॅसेट लावायला सांगा. रिवाइंड करून प्ले करा पुन्हा एकदा. फोनवर अनम्यूट करा. अगदीच बोलता येत नसेल तर मी येतोय पुढच्या महिन्यात, तेव्हा बोलू आपण. नाही दामले काका, फोनवरती अनम्यूट करा. फोन ठेवला तुम्ही बहुतेक. ठीक आहे दामले काका, इथपर्यंत मी बोलतो. बोला की शंकरजी, खरोखर अगदी इतकं उत्कृष्ट झालंय. मुंबईमध्ये मी अनेक वेळा गेलो, कित्येक दिवस राहिलो.
माझे नोचरत बहिणी, मामी बहिणी बऱ्याच आहेत मुंबईमध्ये जातो, आणि इतकी काही तुम्ही खरी मुंबईची अपरिचित माहिती आज खरोखर मिळाली. आणि दुसरं मला एक फार आवडलं की चिमाजी अप्पांनी पोर्तुगीजांचा वसईला ज्या वेळेला त्यांचा बंदोबस्त केला, त्या ज्या घंटा आणल्यात, मी किती वेळा त्या जेजुरीला किंवा इकडे गेला असाल त्या घंटा पाहिल्या, पण त्याचा इतिहास मला कुणी सांगितला नाही. पण आज मला ते सांगितलं, हे फार महत्वाचं होतं, जबरदस्त. आणि महत्वाची मंदिर आहेत सगळी, असं पण नाही की सगळी महत्वाची मंदिर. किती वेळा जातो तिथं जेजुरीला, मी ऍटलिस्ट 5 ते 6 वेळा गेलोय, पण एकदाही मला कुणी सांगितलं नाही की चिमाजी अप्पांनी वसईमधून आणलंय त्यांचा पराभव करून. that's history we got to know really. म्हणजे ख्रिश्चन घंटा हिंदू टेम्पल मध्ये ह्या मोठमोठ्या आणि महत्वाच्या पालीच्या गणपतीला आहे, अष्टविनायकपैकी, कळलं की नाही. आणखी तुम्हाला आणखी सगळ्यांची नावं देऊ शकतो, पण मग त्याच्यात काय होतं, माणसं कॉम्प्लिकेट होतात. suffices to give you some major names. श्रीधर जमतंय का? नाही, त्यांचं अनम्यूट होतंय अजून. नाही, मला चेतन त्यांचं जोपर्यंत मी ऐकत नाही तोपर्यंत मी जाणार नाही बरं का, कारण लागले त्यांची की त्या भाषणानंतर तर त्यांचं ऐकलं नाही तर मला कसंच वाटतं अगदी. नाही, दामले काकांचा पहिला प्रश्न नेहमी असतो, आणि फोनचा हे झालाय. आज ते बिचारे अडकलेत कसे तरी. दामले काका फोनवर एखादं बटन लॉग आउट करून लॉग इन करा. श्रीधर, तुम्ही आम्हाला दिसता याचा अर्थ युअर कनेक्टेड, कुठेतरी तुमचं एखादं बटन दाबण्याचं राहते असं दिसतंय. नाही, लॉग आउट त्यांच्या कम्प्युटरचा स्पीकर नीट काम नाही करत, म्हणून ते फोनचा वापरतात. तर फोनवरून तुम्ही परत लॉग इन करा काका. आणि आता ते अनम्यूट आहेत खरं पाहायला गेलं. मी फक्त माधव दादांचा जो मुद्दा होता त्याच्यामध्ये मी एक छोटीशी गोष्ट टाकणार होतो की वसईची जी मोहीम आहे त्याच्यामध्ये चिमाजी अप्पा पराक्रमाची शर्थ करत होते, आणि वसईच्या आसपासचे बरेच किल्ले, त्यांच्यावरती अनेक आघाड्यांवरती लढाई चालली होती, पण वसईचा जो काय किल्ला आहे तो त्यांना जिंकता येत नव्हता. आणि त्याच्यामुळे शेवटी एक दिवस भडकले, बाजीरावांनी सांगितलं की काय तुमचं किती वेळ वगैरे चालू आहे वगैरे, होतंय का काही वगैरे असं. तर त्याची जरा त्यांना प्रेशर आलं, आणि त्यांनी मग तिकडे जे सैनिक होते आणि तोफखाना जो होता त्यांना वॉर्निंग दिली की माझं मस्तक कापून तिकडं त्या तोफेवरती ठेवा, आणि त्या तोफेवरती त्याच्यावरनं त्या किल्ल्यावरती डागा, म्हणजे निदान मस्तक तरी पोहोचेल त्या किल्ल्यावर. तर तुम्हाला जर चढता येत नाहीये तर तसं मस्तक तरी माझं पाठवा, असं म्हटल्यानंतर त्या मराठ्यांना जो चेव चढला, आणि त्याच्यानंतर जे तुंबळ युद्ध झालं त्यांनी तो किल्ला पण घेतला, आणि पूर्ण मोहीम त्यांनी घेतली, आणि प्रचंड यश मिळवलं. आणि शाबूत राहिलं डोकं. हो, आणि डोकं पण शाबूत राहिलं. हा, खूप खूप छान झाला. बराचसा इतिहास किंवा जे फोर्ट्स वगैरे आहेत ते नावं ऐकलेली होती पण माहिती नव्हती जास्त की. आणि अंधेरीचं जे काय गिल्बर्ट हिल तर कधीच ऐकलं नव्हतं. सो दॅट्स अनफॉर्च्युनेट की त्याला काही असं महत्व दिलेलं नाहीये. जसं इथे डेव्हिल्स रॉकला वायोमिंग मध्ये आहे, मेजर टुरिस्ट अट्रॅक्शन. दुसरा मुद्दा, एक एक्सटेन्शन तुमचा इतिहास अगदी तुम्ही अगदी पुढपर्यंत नाही नेला, पण माझा जन्म दादरमध्ये झाला आणि इथेच वाढलो मी. दादरचा इतिहास नंतर मी ऐकला तो असा की जेव्हा फोर्ट आणि परेल आणि हे सगळे भाग वाढायला लागले तेव्हा मुंबईची वाढायची होती तेव्हा ब्रिटिशांनी दादरची निवड केली. म्हणजे त्याचा पुढचा भाग तो, आणि इट वॉज डेव्हलप्ड एज अ प्लॅन्ड सिटी. आणि सर्कलचे दादर टीटी किंवा जे वेगवेगळ्या नावाने आता सध्या काय म्हणतात माहिती आहे मला, पण दॅट वॉज काइंड ऑफ अ एंट्री पॉइंट त्या नवीन प्लॅन सिटीमध्ये. आणि तसं पाहिलं तर दादरमध्ये बरेचसे रस्ते असे सगळे ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ आहेत, म्हणजे प्लॅन्ड असल्यासारखे हॅपझार्ड नाही तसे.
कॉलनी, स्पेशली हिंदू कॉलनी. एक माहिती म्हणून, एक इतिहासाची म्हणून. एक थोडीशी. हा बोला. आणि एक प्रश्न माझा असा आहे की मुंबई नाव हे केव्हा आलं? म्हणजे तुम्ही बॉम्बे आयलंड पोर्चुगीज असताना त्यांनी नाव दिलं, पण मुंबई हे नाव क्रॉनॉलॉजिकली केव्हा आलं असतील? माझ्या मते त्याचं नाव मुंबई, ते जे लहानसं जे बेट होतं असं मला वाटतं. म्हणजे मी आय एम जस्ट मेकिंग अ लॉजिकल कन्क्लुजन होत आहे की मुंबई हे नाव पहिल्यापासून तिथे असावं, म्हणजे त्या लहानशा बेटाचं नाव मुंबई असावं, कारण मुंबादेवी जी गावदेवी होती त्या नावाने ते एकंदर प्रचलित असेल. त्यानंतर ज्यावेळेला पोर्चुगीज आले त्यावेळेला त्यांचं नाव बॉम्बई असं ठेवलं आणि त्याचं बॉम्बे ब्रिटिशांनी ठेवलं. आणि पुन्हा ज्यावेळेला आपण स्वतंत्र झालो त्यानंतर मग थोडासा एक उठाव झाला आणि मग ते परत चेंज केलं गेलं, ते बॉम्बेचं मुंबईचं. आणि मुंबईचं नाव आता तुम्ही रिसेंट पास्ट मध्ये जर बघायला गेलं, तुम्हाला एक्झॅक्टली तारीख सांगता नाही येणार मला, पण हे आत्ताची झालेली घटना. तरी बरीचशी जुनी मंडळी मुंबईला बॉम्बेच म्हणतात. आणि अजूनही तुम्हाला जर साऊथ मुंबईला जायचं असेल तर तुम्ही अरे बॉम्बेला गेलो असं म्हणतो. म्हणजे फोर्टात जायचं असेल तर तुम्ही फोर्ट ह्या भागाला आपण बॉम्बे म्हटलं जातं मुंबईमध्ये साधारणपणे. पण आता ते हळूहळू चेंज होईल आणि ते एव्हरीबडी विल गेट टू नो मुंबई ॲज पेकिंग इज नाव गेटिंग टू नोन ॲज बेजिंग आणि सो ऑन अँड सो. तुम्हाला एक गंमत म्हणून एक किस्सा सांगायचा, तर तुमचा जन्म झाला दादरला. दादर म्हणजे मराठीमधलं दादर म्हणजे याचा अर्थ कळतो का? म्हणजे स्टेअरकेस. स्टेअरकेस इज दादर मराठीमध्ये. दादरावरती दादरावरनं खाली आलो, दादरावरनं वरती गेलो, दॅट इज दादर. So Dadar was a kind of a place where it could elevate itself into a place where there was very many banyan trees. वडाची झाडं होती आणि एक अशी आळी होती की ज्याच्यामध्ये खूप वडाची झाडं होती. तिकडे राम मंदिर आणि वगैरे तुम्हाला वडाळ्याला आहे ते. तर दादरावरनं वडाळा जायचं म्हणजे वडाच्या आळीत जाणं, अँड दॅट इज हाऊ वडाळा हॅज बिकम वडाची आळी हॅज बिकम वडाळा. आणि दादर काइंड ऑफ एलिव्हेशन which would take you there, and that is why it was known as दादर. म्हणजे थोडस लो लाईन होतं ते आणि तुमचं वडाळा स्लाइटली वरती होतं. सो दॅट इज हाऊ दॅट दादर हॅज कम इनटू. श्रीधर साहेब बोलता येते का? त्यांचा फोनचा दोन आहेत, त्यांची दोन विंडोज आहेत, पण त्यांचे प्रश्न मी वाचतो. ओके, आता ऐकू येतं का? आता ऐकू येते? हो, एकदम खणखणीत. बोला बोला. नाही, माझा जो प्रश्न होता, मी सांगतो श्रीधर, मी ह्याला घाबरून टाकलं होतं. जोपर्यंत तुमचं बोलणं होत नाही तोपर्यंत मी हा मंच सोडणार नाही म्हटलं. तर सगळ्या मला झोपायचंय, तर तोडा आम्हाला लवकर म्हणून. बरं ना तुमचा तुला मोठो. बोला श्रीधर. मी मीठ वाढते, परत मीठ वाढते. तुम्ही बाणगंगेबद्दल काही बोलला नाही हो. मलबारीवरची बाणगंगा होय ना, मी लिहिलेलं आहे, तुमच्या चॅटमध्ये लिहिलंय. आता बघितलं, बरं बघतो मी, बघितलं नाही. I read out the question. नाही आलेलं अजून. When was reclamation? त्याच्या अगोदर, त्याच्या आधी आहे का? अबाउट बाणगंगा. एक मिनिट. प्लीज टेल अबाउट बाणगंगा ऑफ मलबार कनेक्टेड विथ राम. हो, आय एम फ्रॉम गिरगाव, इंटरेस्टेड धोबी तलाव मलबार. ओके. असं आहे की आख्यायिका आहे म्हणा, त्याला तुम्ही काय म्हणाल ते. तर असं म्हणतात की ज्यावेळेला राम आणि त्याची जी सेना होती ती ज्यावेळेला सीता मातेला सोडवण्याकरता चालली होती खाली कुठे साऊथ ऑफ इंडिया, की जिकडनं पुढे त्यांचा हल्ला व्हायचा होता श्रीलंकेवरती वगैरे, तर त्यावेळेला ही सगळी सेना आणि वानरसेना तिथे अडकली काही कारणास्तव आणि तहान लागली होती, पाण्याचा काही संबंध नव्हता. तर त्यावेळेला त्यांनी लक्ष्मणाला सांगितलं की बाबा पाण्याची सोय कर काहीतरी करून. लक्ष्मण बघतो इकडे तिकडे, त्याला काय बघायला दिसत नाही पाणी. शेवटी तो एक प्रार्थना करतो गंगेची आणि बाण मारतो त्या तिथल्या एका जमिनीमध्ये.
आणि त्याच्यातनं ती बाणाची ती गंगा बाहेर पडते आणि त्याचं नाव बाणगंगा. त्याच्या आधी राम म्हणतो की तू पहिल्यांदा देवाचं ध्यान कर आणि मगच तुला काय हे बाणगंगा करायची वगैरे त्याचं काम कर. म्हटले देवाचं ध्यान करण्याकरता कुठलं मंदिरच नाहीये, ते करू तरी काय करू. म्हणतो काही करू नकोस, हा समोर वाळू आहे, त्याचा एक ईश्वर कर आणि त्याची पूजा कर, त्याला काय. तसं ते वाळकेश्वर झालं, वाळूचा ईश्वर. ही आख्यायिका आहे म्हणा, पण हे खरं खोटं किती आहे मला माहित नाही. पण बाणगंगेची कथा ही आणि वाळुकेश्वर आणि वाळकेश्वरची कथा ती, आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या गव्हर्नर हाऊसच्या तिकडे, तुम्हाला माहिती असेलच. मी आज तुम्हाला ते फोटो दाखवायला विसरलो, पण ते गव्हर्नर हाऊसच्या खाली अतिशय सुंदर मोठ्या प्रमाणात एक बंकर आहे. अजून तुम्हाला इट इज ओपन टू पब्लिक टुडे. आणि जवळजवळ तो 1 किलोमीटर स्क्वेअर किलोमीटर मोठा बंकर आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. आणि बरेचसे त्याची भुयारं त्यांनी बोलवलेली आहेत त्या घटकेला ब्रिटिशांनी. आणि तो बंकर, त्या एक भुयार उघडतं कुठे तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला खोटं वाटेल, हाजी अलीला उघडतं. म्हणजे फ्रॉम वाळकेश्वर टू हाजी अली there is a passageway which opens up at Haji Wali. Accordingly, it's close, of course. So I can't tell you by the fact, but I have gone to the bunker, I have taken photographs. I forgot to put it up in my presentation. Yes, any other questions? So, Prakash, तुम्हाला काय विचारत होतं? नाही, फक्त आता तुम्ही म्हणलात की ते वाळकेश्वर वगैरे ते कोणाला माहिती, तर म्हणलं ते रामाला माहिती, दुसरं कोणाला. वाळकेश्वर. चला, एनिवे. सो बोला. ते रिक्लेमेशन रिक्लेमेशनचं काय? अच्छा, तो प्रश्न होतो का? when was the reclamation took place between the fort and रेक्लेमेशन, पहिलं रिक्लेमेशन झालं असेल तर ते मेनलँडचं आणि वर्लीचं झालेलं आहे, कळलं का? आणि जो हाजी अलीचा जो तुम्ही भाग बघता, तर त्याची एक गोष्ट आहे, आणि आय कॅन गो ऑन विथ दॅट. पण तिकडे एका पारशी द लेडी हू हॅड फायनान्स्ड दॅट एंटायर रेक्लेमेशन प्रोसेस. But the modern reclamation, which is beyond the Kolaba area and almost covering the Kolaba area, where today you find Navy Nagar वगैरे, तर ती आताची झालेली, म्हणजे 30-40 वर्षापूर्वीची गोष्ट आहे आताची. मुंबई 7 बेटं होती आणि त्या जसं धोबी तलाव तिथे तलाव होता, तसं परेल आणि याच्यामध्ये तलाव होता, ते कधी बुजवले गेले? कुठे? परेल आणि फोर्ट मध्ये. परेल आणि फोर्टच्या मध्ये तलाव होता का? ते केव्हा बुजवले गेले माहिती आहे का तुम्हाला? कल्पना नाही, खरंच मी बुजवले नाही, एवढे नक्की सांगतो. नाही, मला कल्पना नाही. पण परळ हा भाग अतिशय लोकांचा होता एकेकाळी, आणि म्हणूनच तुम्हाला भरपूर हॉस्पिटल्स बघायला मिळतात, भरपूर ब्रिटिश स्ट्रक्चर्स बघायला मिळतात. आणि एकाएकी जो प्लेग आला 1890 साली, त्या प्लेग मध्ये त्यांना ते सगळं इव्हॅक्युएट करायला लागले, ती सगळी गोष्ट तिकडची. आणि नंतर दे शिफ्टेड गव्हर्नर रेसिडेन्स टू द प्रेझेंट डे विच इज इन मलबार हिल. तुम्ही कधी गव्हर्नर रेसिडेन्सला गेलायत का कोणी इथे असलेली मंडळी? अरे वा, सुंदर, अतिशय सुंदर भाग आहे, अतिशय मोठा परिसर आहे तो. जवळजवळ क्लोज टू 50 एकर्स ही जागा आहे, तेवढी मोठी. आणि त्यांचं एक प्रायव्हेट बीच पण आहे, अतिशय सुंदर. मी आय फीलिंग रिअली रिग्रेटफुल अबाउट द फॅक्ट दॅट आय कुडंट शो यू दोज फोटोग्राफ्स. पण मी स्वतः गेलोय तिकडे, आता मी 3दा गेलो तिकडे. आणि आता जो गेलो तर त्या बंकरला व्हिजिट करायला गेलो होतो, बिकॉज आय नो somebody who is the personal PA or personal executive to the governor. So he was the one who was good enough to allow me inside. So this is all about Mumbai. तुम्ही म्हणाल तेवढं मजेशीर गोष्ट आहे ती, आणि जाणून घेणं गरजेचं आहे. बाकी काय, प्रत्येकाला आपापली सिटी, आपापलं शहर कळणं गरजेचं आहे. त्या मोमेंट ॲज अ अगेन से की अवेअरनेस क्रिएट्स अप्रिसिएशन. The moment you are aware of it, you become more appreciative of it, and then you don't use it. Simply speaking. लाईट साईड मुंबईचा वडापाव प्रसिद्ध आहे, तसं माहीमचा हलवा तुम्ही सांगितलं नाही, मला वाटतं सांगाल तुम्ही. तर बुढा काका म्हणून एक हा होता हलवाई,
आणि ही चान्स अपॉन दिस पातळ हलवा म्हणतो ना आपण त्याला, म्हणजे इट्स पेपर थिंग. त्या बुढा काका वॉज फ्रॉम माहीम अँड दॅट इज वाय इट इज नोन एज माहीमचा. ओरिजिनल तो सिंधचा आहे, कराची हलवा आहे. जो माहीमचा हलवा आहे ना तो ओरिजिनल फ्रॉम सिंधचा आहे. बर. चंदू हलवाईवाला. चंदू हलवाई. चंदू वेगळा आणि माहीम बुढा काका हलवाई वेगळा, बरं का? नाही पण ओरिजिनल सिंधचा आहे तो हलवा. अच्छा. कराची. एनी मोर? एक माझा प्रश्न होता, जोगेश्वरी गुंफा टच नाही केली. हा आपण केली ना मंडपेश्वर. भाग नाही, जोगेश्वरी गुंफा. मला वाटतं मंडपेश्वर बोरिवली गुंफा. बोरिवली. जोगेश्वरीचं मी नाही केलं का तेच. मला वाटतं पण मला वाटतं आय गेस आहे ना, आहे हेरिटेज. ऑफकोर्स इट इज. ती पण एक हेरिटेज साईट आहे. 100%. कारण एका शहराच्या आतमध्ये, म्हणजे विदिन द लिमिट्स ऑफ द मॉडर्न सिटी, to have such old monuments and old heritage sites is a rarity, and that is what Mumbai commands. And the unfortunate part here is that people are not aware of this. That is the unfortunate part, that they should be aware of this thing. The Lacolith, तुम्हाला मगाशी सांगितलं, the Gilbert Hills, there are only 3 in the world. तिसरं आपल्याकडे आहे मुंबई. आणि मगाशी जसं सुभाष म्हणाले की युनायटेड स्टेट्स हॅव मेड मनी ऑन दॅट by creating that into a national park, Devil's Hill in Wyoming. What is wrong in this? But they Gilbert ते तोडायला निघाला होता एक बिल्डिंग, अशी परिस्थिती होती. खांदेरी उंदरी बेटाबद्दल मी असं वाचलं होतं की ते फोर्टचा किल्ला बांधवत होते तेव्हा, म्हणून शिवाजी महाराजांनी तो कॅप्चर करून तिकडनं, आणि तिकडे जी नेव्हल बॅटल झाली मराठा आणि इंग्रजांच्या मध्ये, इंग्रजांचा पराभव झाला. तर त्या तिकडनं तोफा टाकल्या असत्या तर त्या फोर्टच्या इकडे आल्या असत्या, असं ते वाचलेलं आठवतं. हो, आहे, बरोबर. खांदेरी उंदेरी जे लहान बेटा आहेत तिथे, दॅट हॅज इट्स इम्पॉर्टन्स 100%. हे तुम्ही सुंदर माहिती दिली मुंबईबद्दल. मी गिरगावचा असून देखील मला एवढी माहिती नव्हती हो. आम्ही गिरगाववाले गिरगावच्या बाहेर जात नाही. दादर म्हणे आमचं शेवट, माई म्हणे आणि शिव, त्यामुळे इतकी माहिती नव्हती. बरोबर. नाही, खरंय. बऱ्याचशा गोष्टी आहेत मुंबईत. आणि सध्या परळ आता परत ॲफ्लुएंट प्लेस परत झालंय. हो. इट इज टर्न द कॉर्नर अगेन. ते एकेका तुम्हाला माहिती असेल की ज्याला ते दॅट बिकेम अ घोस्ट टाउन, आणि ते प्लेगमुळे ते सगळं खाली करायला लागली ती जागा. तर त्यावेळेला इकडची जे बिझनेसमन होते, गुजराती आणि मारवाडी, ह्या लोकांनी, जैन लोकांनी ते तिथल्या जागा पटापटा घेतल्या आणि आपापल्या मिला बांधल्या. आणि बरेच वर्ष तिकडे मिल वर्कर्स वास्तव्य होते, तुम्हाला कल्पना असेल. तर दत्ता सामंतचा जो स्ट्राईक झाला मोठा, त्यामध्ये ते मिल सगळ्या बंद पडल्या, त्या सगळ्या अहमदाबादला गेल्या. आणि म्हणून मुंबईचं तर अंडरवर्ल्डची जी सुरुवात झालेली आहे खऱ्या अर्थाने, म्हणजे मराठी अंडरवर्ल्डची जी सुरुवात झाली ती परळ भागात झाली. शिवसेनेची जी सुरुवात झाली त्याला फॉलोईंग त्यांना तिकडनं मिळालं खऱ्या अर्थाने. ते इफ यू रिअली लुक ॲट द सोशिओ इकॉनॉमिक इम्पॅक्ट अँड द बॅकलॅश ऑफ सर्टन स्मॉल थिंग्स विच यू थिंक आर स्मॉल, बट दे रिअली इम्पॅक्ट द सोसायटी इन अ व्हेरी लार्ज वे. दिस इज वन व्हेरी प्राईम एक्झाम्पल ऑफ इट. आणि ते मिल वर्कर्सच्या जागा एवढ्या मोठ्या होत्या की त्यांच्याकडनं त्या जागा हिरावून घेणं बिकेम अ रेग्युलर एक्सटॉर्शन पॉइंट फॉर द अंडरग्राउंड. बरेचसे लोकांचे खून झालेत म्हणजे मिल वर्कर्स, बिकॉज द मिल्स हॅड स्टॉप्ड बिकॉज ऑफ दत्ता सामंत, आणि देयर वॉज नो फंक्शनिंग ऑफ दॅट, बट दे वर होल्डिंग ऑन टू ह्यूज अमाउंट ऑफ लँड. आणि आता त्या लँड परत घेऊन बिल्डर्सनी तिकडे मॉडर्न सिटी तयार केलेली आहे. म्हणजे आज जर श्रीधर तुम्ही परळला गेलात तर कदाचित तुम्ही ओळखूच शकणार नाहीत की हे परळ आहे की काय नवीन आहे असं, कळलं की नाही. म्हणजे तुम्ही तिकडचे एवढे जुने रहिवासी असून देखील तुम्ही समजणार नाही की बाबा हे पण मुंबई चालू आहे का आणखी अंतराळात गेलो कुठेतरी, असं आहे. मोठमोठ्या बिल्डिंग तर हल्ली म्हणजे
मुंबईकडे एक तर पैसा आहे, दुसरी गोष्ट गरज आहे, आणि तिसरी गोष्ट लोकांना हौसही येतो मोठमोठी घरं घ्यायची. एकेकाळी जी लहान घरं असायची मुंबईकडे, आज मुंबईच्या एक ऍव्हरेज घराची किंमत आणि घराची जागा अतिशय मोठी झाली. आशा भोसले परळला राहतात आता. नाही, मला कल्पना नाही. पण लता मंगेशकर इथे राहत असत म्हणजे लता मंगेशकर, आशा भोसले याच्या प्रभू कुंजमध्ये पेडे रोडला. पण आता आशा भोसलेंनी परळला मोठा 7,000 स्क्वेअर फूटचा फ्लॅट घेतलाय. अरे वा, चांगलंय. आणि पुष्कळ मिल मध्ये मॉल झाले. मिल जाऊन तिथे मॉल. बऱ्याचशा लोकांनी त्या मिलचे जे जागा होत्या त्या मिल्सला कन्वर्ट करून एका पद्धतशीरपणे त्याला एक मॉडर्न ओरिएंटेशन देऊन बऱ्याचशा गोष्टी केलेल्या आहेत तिकडे. म्हणजे ते जेवणाचे शरद पवारांचं श्रीखंड, भूखंडाचं श्रीखंड तेव्हाच खाल्लं गेलं ना. त्याच काळात ते खाल्लं गेलं. मला नाही कल्पना. आता तुम्ही यांना संजय राऊत विचारा, ते सांगतील तुम्हाला माहिती, जास्त माहिती. चेतन, we should conclude now. It's past 10:10. We got चालेल. खूप Are you धन्यवाद. doing live stream? हो, लाईव्ह स्ट्रीमच आहे. हो. Okay. हा, पण आता हे म्हणजे लाईव्ह स्ट्रीमिंग बंद करतोय. आणि म्हणजे विशाल स्टॉप करू? हो प्लीज. ओके.